से प्रयास किया है शुरुआत करने का, अभी शुरुआत है। तो इस तरह से हमारी परियोजना की शुरुआत हुई और हमने डैम जो था, डैम 6 से 16 एमसीएम का डैम था हमारा प्रोजेक्ट। मोहनपुरा प्रोजेक्ट के बारे में बताता हूँ। ये ऑलमोस्ट 4000 करोड़ का प्रोजेक्ट है। इसमें 616 मिलियन क्यूबिक मीटर का डैम है, जो रिकॉर्ड समय में बनाया है हमने। 2014 में चालू करके 17 में उसको बना दिया। 45 मीटर हाई डैम है और इससे 616 एमसीएम का स्टोरिंग कैपेसिटी हमारे पास डेवलप हो गया। इससे अगर हम ओपन कैनाल से करते तो 65 टू 70,000 हेक्टेयर इरिगेशन होता, पर हमने इसको पाइप इरिगेशन में किया और प्रेशर इरिगेशन में किया, तो हम लगभग 1.5 लाख हेक्टेयर इरिगेशन कर रहे हैं, प्लान कर रहे हैं। उसको 4 भागों में डिवाइड किया हमने। 25,000 हेक्टेयर का राइट बैंक है, 1 लाख हेक्टेयर बाकी का लेफ्ट बैंक है। ऐसे 4 सब प्रोजेक्ट्स हैं उसमें, जो लिफ्टिंग एरियाज हैं। 25,500 हेक्टेयर में हमने 600 हेक्टेयर में हमने परियोजना को चालू कर दिया और 2 साल से हम उसको चला रहे हैं। और उनके अनुभवों के आधार पे हमने उस पूरे अनुभवों को डॉक्यूमेंट किया और वो स्टोरी, जैसे हम ट्रांसफॉर्म हुए कैनाल इरिगेशन से इससे मोनपुरा प्रोजेक्ट के माध्यम से, उसको भी कैप्चर किया है डॉक्यूमेंट्री के माध्यम से, आप देखेंगे। और जो इनिशियल सक्सेस मिली है उसको देखा है। और उसमें हमने इसमें जो पानी लिया था वो 1 मिलियन क्यूबिक मीटर में हम 350 हेक्टेयर के हिसाब से हमने प्रोजेक्ट डिजाइन किया था। पर जब हमने सिंचाई की यहाँ पे, तो हमें 510 हेक्टेयर में सिंचाई कर रहे हैं। और एज एंड व्हेन जब अपटेक ऑफ स्प्रिंकलर सिस्टम किसानों के एंड पे नहीं है। बट इसमें मेरा केवल एक ही इरिगेशन फ्रेटर्निटी जो है पूरे देश की और पूरे विश्व की, मैं उनसे बस एक ही बात कहना चाहता हूँ कि जो हमारी वाटर यूज एफिशिएंसी है, वो हमें सोचते हैं कि स्प्रिंकलर या बहुत मतलब चीजों से उठ के आप केवल पानी को 1 हेक्टेयर तक हम अपने सिस्टम को ले जा रहे हैं। डैम से लेकर 1 हेक्टेयर तक कंड्यूट सिस्टम में अंडरग्राउंड में पानी को ले जा रहे हैं। एंड 1 हेक्टेयर पे भी हम उस 1 हेक्टेयर में मिनिमम कितना पानी होता है उस हिसाब से उसका डाया डिसाइड कर रहे हैं। 63 mm डाया है हमारा। तो आप स्प्रिंकलर नहीं भी लगाते हो तो उतना ही पानी हम दे रहे हैं। सो वी आर अचीविंग द मैक्सिमम एफिशिएंसीज एंड वी हैव मेजर्ड इट, recorded it, documented it, and we are replicating it also. So in this forum, I can say that with confidence, evidence, and all those things. So केवल 25,000 हेक्टेयर का है। हालांकि हमारे जो प्रोजेक्ट्स हैं एमपी के स्केल पे 1.5 मिलियन हेक्टेयर पे हम पूरा प्रेशराइज इरिगेशन नहीं कर रहे हैं, कोई भी ओपन कैनाल प्रोजेक्ट नहीं कर रहे हैं। बट मोहनपुरा ये प्रोजेक्ट वो स्टार्टिंग प्रोजेक्ट है, तो वो कमीशन होना चालू हो गया। और एक साथ में हमारा कुंडलिया प्रोजेक्ट भी है। ये दोनों प्रोजेक्ट्स का पीएमयू है। हम उसको मैनेजमेंट का भी एक नया फॉर्मूला है, प्रोजेक्ट मैनेजमेंट यूनिट। तो मोहनपुर और कुंडलिया प्रोजेक्ट्स दोनों की एक यूनिट है। उसमें मैं प्रशासक के पद पे कार्यरत हूँ। मेरे मुख्य अभियंता हैं यहाँ पे, 2 अधीक्षक अभियंता हैं वो, और मैं प्रशासक हूँ। मैं सारे परियोजनाओं का कॉन्ट्रैक्ट मैनेजमेंट और सारा टेक्निकल मैनेजमेंट में मेरे को दायित्व दिया गया है। इसके साथ में अब हमने ये जो पूरा किया, मैंने आपको जर्नी बताई कि किस तरह से स्विच होता है। पर स्विच होने के लिए भी आपको अगर किसी जगह से शुरुआत करनी है, तो आप, मेरा ये मानना है, ऐसा सोचना है कि आप जहाँ पर वाटर रिच जगह, जहाँ पानी है, उन परियोजनाओं को बदलने की कोशिश करेंगे या वहां पे प्रेशराइज इरिगेशन या वो लाने की कोशिश करेंगे, तो शायद सफलता पाने में कठिनाई आए। पर जहाँ जो आपके महाराष्ट्र के जो बहुत ही सूखे एरिया, जहाँ पानी के लिए लोग तरस रहे हैं, वहां पर अगर आप ये परियोजना लाएंगे तो लोग उसकी वैल्यू समझेंगे और वो वहां की डिमांड बेस्ड प्रोजेक्ट होगी। तो जैसे कहते हैं ना, बॉटम टू टॉप अप्रोच, वो बॉटम टू टॉप अप्रोच होगी, तो लोग उसको समझेंगे और फिर उसको अपने हिसाब से आप उसको लागू कर पाएंगे। आप जो कहेंगे, जो WRD बोलेगा, लोग समझेंगे, जैसा हमारे साथ हो रहा है यहाँ पे। तो यहाँ पानी, लोगों ने पानी देखा ही नहीं था। मतलब इतना पिछड़ा, इतना सूखा एरिया था कि 8 महीने लोग बाहर रोजगार करने जाते थे और आज सारे लोग वहां रुक रहे हैं। सारा सर्वे है, सब लोग वही खेती कर रहे हैं। सैटेलाइट डेटा से पूरा, इसरो से सैटेलाइट डेटा से हमने उसको वैलिडेट किया है फैक्टर को। तो सारी चीजें हमने करके उसको वैलिडेट किया है। तो एक अनुभव यह है कि आप सूखे एरिया में, जो ड्राइस्ट एरिया में, वहां पर प्रेशर इरिगेशन प्रोजेक्ट प्लान करें, तो आपको सफलता जल्दी मिलेगी, बहुत डिमांड बेस्ड सिस्टम बनेगा। बाकी आप डॉक्यूमेंट्री देख सकते हैं और मैं प्रयास करूंगा उसके बाद भी मैं आपके साथ रहूं। और मैं अभी डॉक्यूमेंट्री के पहले भी कुछ प्रश्न लेना चाहूंगा।
कि आप कोई लोग कुछ मुझसे कुछ पूछना चाहें, तो प्रश्न से ज़्यादा इंटरेक्टिव सेशन होगा कि मैं बोलता चला जाऊँगा, कुछ अच्छा नहीं होगा। इसलिए आप प्लीज़ एनीवन कैन आस्क द क्वेश्चंस प्लीज़। Myself Narvekar, the sibling here. The basic question in everyone's mind may be, what is the cost per hectare come across, because what is the additional cost rather for this entire automation and SCADA? As such, as a whole project, there is no additional cost, as we can say that we are optimizing as well from the open canal systems. अभी हमारे प्रोडक्ट का कॉस्ट जो है, including automation and SCADA, it's almost 1.7 lakh per hectare for that only canal system, not dam and not rehabilitation. Unit 2 canal system. It's 1.7 lakh hectare. It depends on the level height. मतलब आप अभी की रेट्स में समझिए कि 2 लाख रुपए से 2.25 लाख रुपए प्रति हेक्टेयर आप योजना बना सकते हैं। और आपका अगर एलिवेशन बहुत ऊंचा है, 100 मीटर से ऊंचा है, तो अकॉर्डिंगली बढ़ेगा थोड़ा सा पंपिंग का और लाइन्स का हेड का कॉस्ट और पावर का कॉस्ट। जी सर। which includes entire distribution system, excluding, of course, I think dam and the storage point of view, and distribution system and SCADA, entire SCADA system. एवरीथिंग सी इन प्रोजेक्ट महाराष्ट्र में भी ऐसे होता होगा। यूनिट 1 में हम डैम लेते हैं और रिहैबिलिटेशन का कॉस्ट देते हैं हम। यूनिट 2 में कैनाल सिस्टम देते हैं, तो कैनाल में एवरीथिंग एक्वाडक्ट्स, ब्रिजेस, व्हाटएवर रिहैबिलिटेशन कैनाल का सारा कुछ देते हैं। तो यूनिट 2 हम एड्रेस कर रहे हैं। यूनिट 2 में हमारा लैंड एक्विजिशन खत्म हो गया, क्योंकि हम अंडरग्राउंड पाइपलाइन डाल रहे हैं। हमारा एक्विडक्ट्स वगैरह सब खत्म हो गया, केवल जो रिवर क्रॉसिंग्स वगैरह करते हैं उनमें लोडिंग करते हैं हम उसको, केवल बॉयंसी के लिए जो है। बाकी ये सब चीजें सब वो सेविंग आता है। और ऑटोमेशन इज स्कैडा डजंट कॉस्ट मच, इट्स 10,000 रुपीज पर हेक्टेयर कॉस्ट। बहुत ज्यादा कॉस्ट नहीं है। 10,000 रुपए प्रति हेक्टेयर में आप सारी चीजों को अपने हाथ में कमांड कर सकते हैं, कंट्रोल कर सकते हैं, समझ सकते हैं। उसमें चुनौती कॉस्ट की नहीं है सर, चुनौती उसको लागू करने की है। उसको एकत्रित लोगों को, टीम वर्क को इकट्ठा करके उसको इंटेंटफुली लागू करना और उसको चलाना। सबसे महत्वपूर्ण उस पर विश्वास रखना कि ये चलेगा। थोड़ा सा हमारे साथ भी दिक्कत आई। हमारे जो सीनियर्स थे वो, हमारे यहाँ बहुत गैप डिफरेंस है। हमारा बैच 20 साल बाद आया, एक्चुअली 84 के बाद हमारे 2006 में बीएससी हुआ। वो दे वर ब्रिलियंट इंजीनियर्स, मतलब हमने बहुत सीखा उनसे, ड्यू रिस्पेक्ट टू देम। बट फिर भी कुछ होता है कि उनका एप्रीहेंशन था। और जब हम चलाते हैं तो इतना खुश होते हैं, इतना आशीर्वाद देते हैं हमको, बोलते हैं कि हमें जो हमको भी लगता था कि नहीं चलेगा और आप लोगों ने चलाया, तो मतलब वी आर मच हैप्पियर देन जब हम एप्रीहेंड करते हैं। तो जब भी अपन कुछ चीज नहीं करते हैं सर, तो चुनौती आती है, क्वेश्चंस आते हैं, उनको हमको रिप्लाई करना पड़ता है। कॉस्ट तो बेटी डायरेक्ट, कॉस्ट तो हमारा कम ही आता है अगर आप ऑप्टिमाइज कर पाए सिस्टम को। तो या बराबर ही माने नहर का, नहर का भी यही 2 लाख रुपए प्रति हेक्टेयर ही आता है। और उसमें टाइम टेकिंग एक्विडक्ट्स में कितने बड़े बड़े टाइम लगते हैं और बहुत सारे क्रॉसिंग्स आती हैं, वो सब चीजें भी बढ़ जाती हैं उसमें। Okay, thank you. राजू भैया सर, और एक क्वेश्चन था कि व्हाट इज द प्रेशर एट 63 mm 1 हेक्टर? 20 मीटर, 20 मीटर प्रेशर से हम किसान को वह पॉइंट दे रहे हैं जहां पर वो प्लग इन करके अपनी स्प्रिंकलर को घुमा सकता है और अपना पानी ले सकता है। तो जब किसान के खेत में जो पॉइंट रहेगा, जो आउटलेट है हमारा, उसमें वो अपने, जब उसको प्लग इन करेगा सिस्टम को, तो हमारे पंप हाउस के पावर से उसका स्प्रिंकलर घूमेगा। तो द आउटलेट एग्जिट हाइट इज 20 मीटर 2 बार। आणखीन कोणाला प्रश्न असतील तर विचारून घ्या. मनोज डोकतोळे. हाँ सर, myself Manoj Dokdole, executive engineer. Sir, I want to ask whether this system will be hand over to water user association be run throughout by government organization. See, primarily we have a contracts which have a O&M period included in that contract. Suppose 5 years contract we have given to the contractor itself. So up to 5 years after the commission, so contractor is handling. But
we have a challenge in new layer of making a WA. The government make put me as a member in this formulation of WA for pressurized irrigation committee. So I am much knowing about that. तो हम मुझे एक सदस्य बनाया गया उसमें प्रेशराइज इरिगेशन के लिए जो कमेटी मीटिंग मिली थी, उसमें हमने ये सलाह दी कि आप 2000 हेक्टेयर में जैसे पुराने बनाते थे वैसे ही बनाएंगे, पर जो कंट्रोल पॉइंट है 300 हेक्टेयर पे हमारा कंट्रोल पॉइंट उस पर हम एक मेंबर बना रहे हैं और 30 हेक्टेयर पे हमारा बॉक्स है, तो एक किसी मेंबर के पास 10 बॉक्स होंगे और WUA को हम केवल अपना जो पानी के विभाजन के लिए जो वाटर डिस्ट्रीब्यूशन के रोल तक रिस्ट्रिक्ट रख रहे हैं, बाकी अभी जो और 30 हेक्टेयर के नीचे का जो लाइन है खेत का उसके नीचे रख रहे हैं। जो मेन पंपिंग सिस्टम है ग्रेविटी मेन है, राइजिंग मेन है और 300 हेक्टेयर तक वहां डिपार्टमेंट अपना एक्सेस रखता है फॉर द स्टार्ट फॉर शुरुआत के। Okay, sir. That means after the effect liability period of 5 years, you are thinking to hand over it to water user association, at least distribution system, rather than rising mill. yes, we are thinking और हमारी सोच भी यही है कि हम परियोजनाओं को पूरी तरह चला नहीं सकते, जो परियोजना जिसके लिए है उसी को चलाना चाहिए। यही शासन की मंशा है कि WA इसलिए बनाया गया है कि लोग उसका पानी का डिवीजन खुद करें और जो हमारा एप्लीकेशन है उसमें 30 हेक्टेयर पे जो OMS कंट्रोल पॉइंट है उसमें जो किसानों का समूह है उनको हम उनका एडमिन दे सकते हैं। मतलब जो 30 हेक्टेयर का पॉइंट है, मान लो एक TC मेंबर का 300 हेक्टेयर का पॉइंट है, तो किसी मेंबर को हम एप्लीकेशन में जो डाउनलोड करेगा केवल उसी जगह का एक्सेस दे सकते हैं कि वो अपना चालू करे बंद करे। तो जब WA हमारा पर्पज यही है ट्रेनिंग का, जब हम ट्रेन कर लेंगे उनको तो हम उनको उनके एक्सेस दे देंगे। तो बट उनको ट्रेन नए, ये हमारा सोच भी है और हम चाहते भी हैं कि उनको एक्टा ट्रेन करें ताकि वो खुद ही पानी को डिस्ट्रीब्यूट कर पाए। हम केवल बल्क सप्लायर की भूमिका में रहें। जो WA जो एक्ट है उसका स्पिरिट है, जो उसका भाव है WA एक्ट का, जो पूरे ऑल ओवर वर्ल्ड में जो बनाया गया है, तो उसके हिसाब से यही है। बट वो उसमें भी अलग चर्चा कर सकते हैं कि वो कितना सक्सेसफुल है, वो मॉडल कहाँ से लिया गया था, मेक्सिको से लिया गया था, वहाँ फेल्ड हो गया मिजरेबली, वो अलग विषय है, वो अलग अलग जगह की बात है। पर WA में हम भी ये चाहते हैं कि किसान इसको चलाएं, 300 हेक्टेयर और 30 हेक्टेयर का पॉइंट उनको दिया जाए, पर 5 हेक्टेयर अभी 5 साल तक गवर्नमेंट के कंट्रोल में है। WA फॉर्मुलेशन कर रहे हैं। ओके ओके सर। सर आपने कुछ जो वाटर टेरिफ है वो बढ़ा है क्या स्काडा की वजह से? वेदर यू हैव इंक्रीज द टेरिफ? बढ़ाया है स्काडा की वजह से नहीं, प्रेशराइज इरिगेशन प्रोजेक्ट की वजह से। स्काडा बहुत छोटा कंपोनेंट है, पाइप इरिगेशन पावर की वजह से जो पावर लग रहा है हमको 60 मेगावाट पावर लग रहा है, उसका बिल आ रहा है, तो उसके प्रेशराइज जो पावर बिल की वजह से हमने 1250 रुपए प्रति हेक्टेयर कर दिया है। पहले 350 रुपए प्रति हेक्टेयर था। इसी साल 25 मार्च को गवर्नमेंट कैबिनेट में हुआ है हमारे रिकमेंडेशन पे, और हम 3000 का किए थे, और वो थोड़ा सा पॉलिटिकल लीडरशिप को लगता है चुनाव है तो अभी 1250 किए हैं, बट वी आर रीचिंग इट टू 3000 रुपीज पर हेक्टेयर। तो हमारा जो मोहनपुरा कुंडलिया है इट इज 3 लाख पर हेक्टेयर, 1250 से करीब 60 करोड़ रुपए हम रिकवरी करेंगे, और हम 3000 चले जाएंगे तो हम 180 करोड़ रुपए रिकवरी करेंगे। ओके सर, थैंक यू सर। और अभी हमने स्टार्ट किया है पिछले, तो ये ऐसा सिस्टम है जिसमें कंट्रोल है, रिकवरी बहुत ही स्ट्रांग है। सबसे स्ट्रांग पॉइंट ये भी है कि इसमें आप रिकवरी बहुत आसानी से कर सकते हैं। आप एक पॉइंट पे बंद कर सकते हैं, ये नहर नहीं है कि चलेगी तो चलेगी, आप किसी का बंद नहीं कर सकते। तो देयर आर रिकवरी के लिए बहुत अच्छा है, वाटर कंट्रोल है, वाटर पानी का मालूम है कितना पानी गया है। कोई बोलता है कि मेरे यहाँ पानी लगा, हम स्कैडा का डेटा बताते हैं उसको कि आपके इतने दिन पानी लगा, ये लगा, आप देखिए, तो उससे रिकवरी में बहुत हेल्प मिलेगा। और हमने बढ़ाया है 1250 रुपए किया है, 350 ओपन के नाम में 350 है। So there is one more question. Can SCADA be implemented for dam instrumentation? SCADA इन डैम इंस्ट्रूमेंटेशन ऑलरेडी नहीं है, नेशनल हाइड्रोलॉजी प्रोजेक्ट है जो गवर्नमेंट ऑफ इंडिया का है, वो यही काम कर रहा है। डैम इंस्ट्रूमेंटेशन में SCADA ही लगा रहा है। इट्स अ नेशनल प्रोजेक्ट एंड MP इज आल्सो ए पार्टनर। और आजकल मुझे लगता है जो हमारे जो डैम्स हैं, SCADA में डैम जैसे आप करना चाहते हैं तो कुछ सेंसर्स रखते हैं जो गेट खोलते हैं और आपको वाटर लेवल बताते हैं। दैट इज वेरी इजी। और जो पीजोमेट्रिक जो पीजोमीटर्स रखते हैं उनके प्रेशर बताते हैं। तो वो इंस्ट्रूमेंटेशन पार्ट जो डैम का होता है, जो पहले जमाने में अलग होता था, आजकल मुझे लगता है हर एस्टिमेशन में, हर एसवार में है ही नहीं। तो डैम का इंस्ट्रूमेंटेशन तो हो ही रहा है, बट वो SCADA ऑपरेटेड, मतलब वहां जाके कोई चालू करे
या उसमें एक चिप लगाते हैं या रिमोटली करेंगे, तो कोई दिक्कत नहीं। तो डैम इंस्ट्रूमेंटेशन इज ऑलरेडी इन प्रोसेस, इट्स एक्सेप्टेड एंड इज बीइंग डन आई थिंक ऑल देयर, और गवर्नमेंट ऑफ इंडिया भी कर रहा है नेशनल हाईवे प्रोग्राम। Sir, good morning. Myself Praveen Kulle, Superintendent Engineer, Pune. Sir, I have one question. Our irrigation management district is designed for carrying the peak discharge, peak fortnight discharge. But what happened after the for that only fortnight the discharge is maximum. But for remaining fortnight, discharge is less than that design discharge. So whether in your irrigation scheduling, have you curtailed the irrigation days and prepare the fortnight irrigation program for each fortnight? Or and second adjoiner question is whether farmers agree support these reduction in discharge. So that is my question, sir. It's very good question, sir. Actually, we are supporting almost 0.35 liter per second per hectare. And in Madhya Pradesh, the peak that EDO value and peak that discharge comes out to around 4.2 or 0.4, and that is for only one fortnight. And when we averaging it, it comes around 0.37. So when we see it in system as a whole system, when we pump it largely, and we design the system as a way, so it adjusted actually, because it almost 100% of the system doesn't run all the time. I have learned this from Maharashtra. There is a circular in Maharashtra that people told me that you have issued a circular. If I am correct, please correct me if I am wrong. That you are designing the project for a 70% demand. Yes, true, This, sir. yeah. So when we are designing the product for 70% demand, so we are designing it for 100%. So, and we observed that demand comes around 60 to 70% only at a time. So we designed the product for 105 days, and now we are, when the demands are coming in 50 to 60%, so our days are prolonging. So we are running the scheme for almost 150 days. We start from October 15 and we end up on almost in March, despite of 110 days. So this thing adjusted, one thing. Secondly, to address this thing, we have designed the system in up to 30 hectare. We are taking all the discharge. Suppose 0.35 hectare our duty is that. So up to 30 hectare, we are taking 7 liter per second per hectare. And after 30 hectare, we have distributed the 1 hectare charts are there, almost 1 to 1.5 hectare. So below 30 hectare, we have a duty of 10 times more. So जो पूरा डिस्चार्ज हमारा 30 हेक्टेयर पे आएगा, उसमें से हम केवल 2 पॉइंट चलाते हैं टू कैटर दिस पीक डिमांड। सो उसमें हम 2 पॉइंट चलाते हैं स्काडा की मदद से, ताकि उसको 3 लीटर पर सेकंड पर हेक्टेयर से मिल जाए पानी। तो हमारी 0.35 की जगह हम उसको 1 लीटर 1.5, तो वो पूरा हमारा एडजस्ट होता है उससे। सेकंड थिंग इज दिस, और ये हुआ उसके बाद। और थर्ड थिंग इज दिस सर, दैट व्हाट वी ऑब्जर्व प्रैक्टिकली कि व्हाट वी मेक द चार्ट्स शेड्यूल्स इन द पेपर, it is not exact as in the field, because we assume that on the day of October 15, all the farmers will sow wheat 80%, we took a crop water requirement 10% gram 10%। ऐसा होता नहीं सब फील्ड में। लोग अलग अलग समय पे अलग अलग क्रॉप लगाते हैं, अलग अलग तरीके से पानी को लेते हैं। सो वी डिजाइन इन ए Hello. Limna madam, I think voice is Rajari sir. Rajari, yes sir, you are not audible. उनका लिंक प्रॉब्लम हो गया लग रहा है। मैडम जरा फोन करके देखिए। Hello.
He is reconnecting. Yeah. Sorry, I lost the connection. I think. Sir, please repeat last Yeah, sentence. yeah. Sorry, I lost the connection. So we are giving the duty 10 times below 30 hectare. So our vulnerable point is 30 hectare. When you see this document, at 30 we are distributing the complete taking the discharge as per our system duty. System duty is 0.35 liter per second per hectare. Below 30 hectare, we are 10 times. We have a system, we have a pipeline network to deliver 10 times for each network. अभी हमने सब जगह 10 टाइम का डाल दिया पाइप का ड्यूटी, और हम 10 टाइम का पानी नहीं हमारे पास, तो हम डिस्ट्रीब्यूट कर करके दे रहे हैं। इस तरह से हमारा सिस्टम डिजाइन किया था। और एज सच 2 साल के अनुभवों के बाद, चूंकि ये डिस्ट्रीब्यूट showing है और distributed dam is having a capacity to 10 times discharge. Suppose किसी को दिसंबर के दूसरे फोर्टनाइट में पीक रहता है और किसी को ज्यादा चाहिए, तो उसके सोइंग का टाइम वही है, तो वो वाला पानी 10 टाइम लेके अपना वो रिक्वायरमेंट पूरा कर सकता है, और कोई पीछे आ रहा है तो वो बाद में लेगा। तो ऐसा वो चेक का जो डायनेमिक्स है वो सेटल होता है as we observe. And as far as we observed also, हमारा एक ईडी वॉच करके कोलैबोरेशन है, जो पिंडलिया प्रोजेक्ट है, वो ईडीवी प्रोजेक्ट है। हम सैटेलाइट से रियल टाइम ईटीओ भी मेजर कर रहे हैं। तो वो जो हमारे टीसी 25 है एमपीडब्ल्यूआरडी का, वो ऑब्सोलीट हो गया उसमें। उसमें जो आप जो कह रहे हैं कि आपने जो भी कहा सर कि आपके यहाँ भी जो सीडीओ का सर्कुलर होगा वो बहुत हायर साइड में है, क्योंकि अब मैं आपके सर्कुलर से अभी परिचित नहीं हूँ कि उसमें आप लोगों ने कब अपडेट किया, पर जो रियल टाइम एटीओ नापने का जो सैटेलाइट डेटा थे वैलिडेटेड, अभी तक हमारे पास जो टेक्नोलॉजी है, उससे हम वेंचर किया है हमने, और हम 2 चक्स पे 40-40 हेक्टेयर के चक पे 2 साल से नाप रहे हैं, और उसको ग्राउंड डेटा से वैलिडेट भी कर रहे हैं। तो जो ड्यूटीज जो पीक हैं, हमारी ड्यूटी इसके नीचे ही आ रही है, तो ड्यूटी ज़्यादा नहीं आ रही है सर। और हमारे जो सीडीओ का, हमारे सीडीओ का भी सर्कुलर जो है वो भी बहुत ज़्यादा ड्यूटी बताता है, और वो बहुत बड़ा हमारा कॉन्फ्लिक्ट का हमारे सीनियर से भी 0.6 का सिस्टम बनाएंगे तो हमारा 4 से 5 लाख रुपए हेक्टेयर का सिस्टम बनेगा, तो वो फिजिबल ही नहीं होता है। 3.5 लाख रुपए हेक्टेयर हमारे यहाँ एडमिनिस्ट्रेटिव कट ऑफ है, उसके ऊपर प्रोजेक्ट सैंक्शन नहीं होता कैबिनेट। सो हमने उसको 2 लाख रुपए हेक्टेयर ये आना चाहिए और 1.5 डैम उसका आना चाहिए, इस हिसाब से हमने सिस्टम को डिजाइन किया। हमने कहा हम नीचे रोटेशन करेंगे और वो करेंगे, तो उन्होंने माना कि चलिए ठीक है, डेफिसिट इरिगेशन हो जाएगा आपके यहाँ, पर वैसा कुछ नहीं है, पूरा पानी मिल रहा है सर, और कोई डेफिसिट इरिगेशन नहीं हुआ है। और अभी तो ये स्थिति आ रही है कि हमारे यहाँ जो हमारा मोहनपुरा डैम है, जो हमने 1,25,000 का एडमिनिस्ट्रेटिव अप्रूवल लिया है, 1,45 तक चले गए हैं हम, और इस जो हमारा 25,000 और 40,000 के अनुभव को देख के जो एमएलएज हैं और जो वो लोग हैं, वो सीएम के यहाँ जाके लिखवा के लेके दे रहे हैं कि अब पानी बहुत बचेगा इसमें, ये हमारा भी अनुभव है, तो आप हमको और जो एक्सटेंशन करिए प्रोजेक्ट का। तो वो सीडीओ से कॉन्फ्लिक्ट है, वो भी कह रहे हैं कि आप पूरा मेजरमेंट करके दीजिए कि आप ये कैसे कर रहे हैं, हमारा तो जस्ट डबल हो रहा है। बट उसके लिए भी काम चल रहा है, हम अपना वो भी सर्कुलर भी रिवाइज करेंगे, और मे बी पॉसिबली, और हमने इसको एक डॉक्यूमेंट भी किया है, एक पेपर लिखा है हमने आईसेट में, एजुकेशन काउंसिल ऑफ ड्रेनेज में, ऑस्ट्रेलिया में एडिलेड में कॉन्फ्रेंस है, उसको अप्रूव भी हो गया है।
और वो प्रेजेंटेशन के लिए भी वहाँ पे जाना है, ओरल प्रेजेंटेशन के लिए 5 अक्टूबर को। तो उसमें सेम चीज़ हमने लिखी है कि हम ये एफिशिएंसीज अचीव कर रहे हैं और इसको नापा है हमने। तो हमने स्टार्ट वैलिडेशन का भी कर दिया। देखते हैं उसमें कितना आ पाते हैं सर, तो पीक्स का इशू नहीं आता सर। Thank you so much, sir, for such an elaborate answer. And please do share that research paper also with us. Thank you so much. श्योर सर। Sir, hello. Hello. Hello, sir. या Vikas, योगेश sir. जी, या प्लीज। Yes, sir. Sir, Please. this is yes. This is Yogesh Davade, Superintending Engineer, Akola Irrigation Circle, Akola. जी Sir, सर। I have यस one सर। question. What is your average pressure in water distribution system, and how do you manage the unexpected pressure rise during operation? Here comes the science sanket, pressure and flow control valve, PFMCD. So this is where expertise is. So explain to us, we are going for a pressure irrigation system, so how you will handle this erratic pressures and first thing, we have a surge controls, and we are almost a system. When we are having rising winds, we are taking the rising wind to the higher level, and below rising wind, तो gravity में जो सिस्टम है, उसमें भी बहुत सारे फ्लक्सेस हैं। तो उसके लिए हमने प्रेशर एंड फ्लो कंट्रोल सिस्टम मैकेनिज्म है पूरा। हम हर 300 हेक्टेयर पे एक आरएमएस है, उस पे हम प्रेशर और फ्लो को कंट्रोल कर रहे हैं। फिर 30 हेक्टेयर पे प्रेशर एंड फ्लो को कंट्रोल कर रहे हैं। मतलब 30 हेक्टेयर के नीचे जो पानी आएगा हमारा, तो डिजाइन ड्यूटी है 0.35 लीटर पर सेकंड पर हेक्टेयर। तो 7 लीटर पर सेकंड पर हेक्टेयर से वो डिवाइड इक्विटेबली करेगा वो हमारा वॉल, और जो प्रेशर है वो 2 उसको करेगा या सिस्टम में आगे लेगा। सो प्रेशर एंड फ्लो कंट्रोल मैकेनिज्म इज द पार्ट ऑफ दिस साइंटिफिक मॉडल, एंड वो वॉल्व्स ही मेन है। उसको उन्होंने स्काडा पे लिया है, उस वॉल्व के मैकेनिज्म को मैनुअली ज्यादा कंट्रोल करने की जगह उसको वो स्काडा से कंट्रोल कर रहे हैं कि उसको कैसे प्रेशर एंड फ्लो कंट्रोल बोर्ड में डाल देते हैं, और फिर वो इक्विटेबली आपको बढ़ाना है घटाना है वो भी हो जाता है उस वॉल्व। सो जैसे कहते हैं ना कि आवश्यकता से ही आविष्कार की जन्मी, तो आवश्यकता थी प्रेशर एंड फ्लो कंट्रोल की, वो वॉल्व बना। फिर वो वॉल्व कंट्रोल करने कौन जाएगा, तो उसको रिमोटली एक्सेस करने के लिए स्काडा सिस्टम लिया, वहाँ कंट्रोलर लगाया, एक सोलर पैनल लगाया, उस तरह से उसको किया उन लोगों ने। तो वो चीजें इससे हम लोग कर रहे हैं। प्रेशर एंड फ्लो इज टोटली कंट्रोल, और बीच में एयर मैनेजमेंट सिस्टम भी है कि जो पाइपलाइन के बीच बीच में जो अगर आपका कोई 2 जगह ब्रेकेज होता है तो आपको Thank you. Thank you. So I think the questions are over now. Thank you, Rajoria sir, for giving such about Mohanpura project, and you have sensitized officers by sharing your knowledge for your valuable time. Thank you so much. Sir, you are on mute. some questions. Madam, I suggest we should. Yes, sir. मला वाटतं आपण व्हिडिओ Now फिल्म we will दाखवूया start म्हणजे with Sai Sanket. हो चालेल. ओके. तर माझं ऍक्च्युली सजेशन असं आहे की राजुरिया सरांनी आता जे काय शेअर केलं आणि मोहनपुरा प्रोजेक्टची जी जर्नी आहे, द मेकिंग ऑफ मोहनपुरा प्रोजेक्ट, आय थिंक इफ यू कॅन शो द व्हिडिओ, आय थिंक यू विल बी एबल टू कनेक्ट. आणि बहुतेक राजुरिया सर जायच्या आधी कोणाला आणखीन काही प्रश्न असतील
तर ते आणखी विचारू शकतील आणि मग आपण डिटेलमध्ये जाऊ की हे जे काय आता आपण बोलत होतो ते हाऊ वी हॅव अचीव्ड, विच आर द डिफरंट कंपोनंट्स अँड फंक्शन. बरेच जे बाकी जे प्रश्न आहे, बऱ्याच प्रश्नाचे उत्तरं आमच्या प्रेझेंटेशनमध्ये मिळतील. मला वाटतं आपण व्हिडिओची चालू करू आणि मग देन विल गो इन टू डिटेल डिस्कशन. So here is the Mohanpura audio-video film of a making of a Mohanpura project of Madhya Pradesh Water Resource Department. बोलते हैं, लेकिन पिछले 8-9 सालों से ज्यादा बारिश के कारण मान लो या सोयाबीन की फसल को खत्म होना ही मान लो, हम लोगों को 100% घाटा जाने लगा है इसमें. जो बीज बोनी करते हैं वो भी नहीं निकलता हमारा. अब गांव में पसंद है पर क्या करें, मजबूरी में वहाँ भी करना पड़ता. अगर अपन पैसा कमाने चलिया तो अपने पैसा चलवाते तो क्या उधर ही करना. बारिश में कोई चालता हुआ हाँ मक्का वगैरह बोला के बारिश का पानी में से मक्का बो लेता था और इसके अलावा दूसरी खेती नहीं होती. पानी नहीं ना कहते किससे करें. पहली बार काम करने जाते थे, जैसे कर्नाटक है, तमिलनाडु है, इधर कोटा है, राजस्थान है, इधर काम करने जाते थे सर. 200 रुपये पर दिन में हमारे बच्चे साथ ले जाते थे. गाँव का गाँव खाली हो जाता, महीने 2 महीने का आने जाता या फसल हो. मक्का आते थे और फिर 4 महीना तो बरसात में मक्का हो ही जाती थी, तो बहुत सही जाता था. जैसा कि ये बच्चा है दूध पिए, इनको लेके जाओ तो इनके साथ में एक 5-7 साल का बच्चा है वो राग बाड़ा रह जाता, तो मतलब कहीं रोता था कहीं रहता. Rajgarh district is located in the heart of central India, in the state of Madhya Pradesh. The region remains dry for most of the year, except during the southwest monsoon season, which lasts between June to September and accounts for 93% of the annual rainfall. The area largely depends on rainfall for agriculture, and up until 2007-2008, only 10,000 hectares of land was irrigated out of the total 6 lakh hectares. In 2010, the Irrigation Department began the construction of some dams in the district, increasing the irrigated area to 48,000 hectares. Despite these efforts, much of the region continued to be devoid of irrigation facilities, facing scarcity of water and high demand. In 2014, Mohanpura Dam construction work began in the Nevatch River. हमारे विभाग में क्योंकि पहली बार ये निर्णय लिया गया था शासकीय स्तर पे, परंतु विभाग के जो अभियंता हैं, विभाग का एक बड़ा खड़ा है, मैं इसको मानता था कि ये करना बड़ा कठिन है. तो उसको भी कन्विंस करते हुए हमने काम करा. तो उसमें चुनौती आई, परंतु सभी ने सहयोग किया और काम किया. अभियंताओं को मौका मिला कि हमें ट्रेनिंग का अवसर मिला नेदरलैंड से. वहाँ पे हमने पूरे विश्व में ये देखा कि जो भविष्य है, जो वाटर यूज एफिशिएंसी बढ़ाने का, वो केवल प्रेशराइज पाइप इरिगेशन द्वारा एक टीम का गठन किया गया राजगढ़, जहाँ सारे वरिष्ठ अधिकारी यहाँ मदद किए गए. टीम बनाई गई, डेडिकेटेड टीम बनाई गई, काफी लोगों को यहाँ बुलाया गया. उसके बाद इस योजना ने गति पकड़ी और हमने सारे निर्णय लिए, यहाँ पे सारे तकनीकी निर्णय लिए और उसको समय सीमा में पूर्ण कर लिया. हमारा टारगेट था 2018 में हमको गोबर में पंप चालू करना था. उसके लिए हम लोगों ने डे नाइट मेहनत करके, पंप बहुत हमारा थोड़ा पीछे था, इसको 6 महीने में कंप्लीट करके अक्टूबर ने हमने इसमें पंप चालू किए. तो ऊपर फिर हमने 2019 में इरिगेशन किया 8,000 हेक्टेयर. उसके बाद इस साल हम लोग पूरा कंप्लीट इसको इरिगेशन कर रहे हैं. While most irrigation projects focus on gravity-based canal irrigation for large command area, Mohanpura Irrigation Project was India's first micro-irrigation project, designed with an integrated approach and targeted at enabling irrigation for 120 days in the Rabi season. Water from the reservoir is fed to pump house via approach channel, where it is lifted by pumps to break pressure tanks, also known as the delivery chamber. Once the water reaches the delivery chamber, it is channelized through underground pressurized piping distribution network to serve 4 irrigation areas. For the areas located at a substantial distance from PPT,
booster pumping stations are utilized to maintain the pressure. The water line is divided into zones of 300 hectares each, and these are further divided into chocks of 20 hectares to control irrigation water through outlet management system. The OMS is solar powered and is linked with GPS. It splits the 20-hectare line in minor areas of 5 hectares, each of which have a manual head consisting of 4 valves that can be operated by the farmer. Farmers can connect into micro irrigation set with these valves and avail pressurized irrigation. ये पूरा प्रेशराइज्ड इरिगेशन प्रोजेक्ट है। इसमें बांध से सीधे कृषक के खेत तक हम प्रेशराइज्ड पाइप प्रणाली से पानी को पहुंचा रहे हैं और 20 हेक्टेयर के चक पर चक बनाकर उसमें उसका डिस्ट्रीब्यूशन कर रहे हैं। ये पूरी प्रणाली ऑटोमेशन से नियंत्रित होती है। ये स्काडा का इतना बड़ा फंक्शन किसी योजनाओं में देश में नहीं है। कंट्रोल रूम से पंप्स का ऑन ऑफ करना भी ऑपरेशन की चीज़ है और ऑब्जर्वेशन की चीज़ और डेटा एक्विजिशन की चीज़ है। उसमें डेटा एक्विजिशन में मेन टेम्परेचर, वोल्टेज, पंप्स के और मोटर्स के वाइब्रेशन और डिस्चार्ज, एवरी पंप्स कितना डिस्चार्ज दे रहा है और एवरी मैनिफोल्ड से कितना फ्लो जा रहा है, डिस्चार्ज एंड फ्लो, ये सब चीज़ें हम डेटा की इसमें एक्वायर करते हैं। In the beginning of the project, acts of vandalism were observed since the community was unaware about the irrigation system. However, once the water started reaching the farms, the community has embraced the system and are cooperating with the department to enable its smooth implementation. In fact, the community is playing an active role in the maintenance of OMS boxes, which is essential to the success of the project. The overall system is centrally managed through a control unit, where farmers can submit requests for opening and closing of the valves as per their requirement. The 5-hectare water discharge head is controlled from OMS box, where these demands are submitted into the system along with manual entry in case of a miscommunication. पहले क्या करते थे कि जमीन तो सूखी थी तो ये लोग 24/7 बाहर ही काम करते थे। तो इन लोगों का क्या होता था कि मान लो 2,000 रुपये महीना, 10,000 रुपये महीना भी कमाया तो वो 5,000 तो उनका मेंटेनेंस, रूम रेंट वगैरह इनमें निकल जाता था और वो 5,000 में उनका गुजारा बट्टा। अब क्या हो रहा है कि घर तो उनका फ्री का है ही सही, खाने के लिए उन्हें मोहनपुरा डैम परियोजना दे ही रही है। गाँव में सबसे नीचे जो सबसे निचले स्तर का किसान है वो तक इसमें नहर का लाभ ले रहा है और काम कर रहा है बढ़ चढ़ के। और मतलब ऐसा कोई व्यक्ति नहीं है मेरे हिसाब से जिसके पास जमीन है और उसकी जमीन सिंचित नहीं हुई। मजदूरी करने से अच्छा है इसमें सिंचाई करके गेहूं कमा रहे, इससे और बड़ा बदलाव कौन सा है। 12 घंटा काम करने रहता है, लगातार काम करते हैं, जब जाके पैसे मिलते थे। अब इसमें कैसा है, सिंचाई कर लो और आराम से, कोई दिक्कत नहीं है। 8-10 दिन सिंचाई कर लो, 10 दिन आराम कर लो, फिर 10 दिन बाद सिंचाई कर लो, 10 दिन आराम कर लो। In the summer of 2019, in order to explain the functioning of the system to the farmers, a summer crop, green gram, was cultivated on a 28-hectare demonstration plot that was developed by installing OMS box at 20 hectares, 5-hectare outlets and sprinklers. इस साल दीपावली से हमारे गांव में भी नहर चालू होगी तो हमने उनकी यादव साहब की बात मान के हम इधर ही रुक गए, काम करने लग गया। सर ये गाँव फेंक के पानी वानी सिंचाई करने लग गया। उन्होंने बोले कि फोरा लेके आओ, फोरा से अच्छी सिंचाई होती है, बढ़िया फसल होती है, तो ये फोरा भी लेके आया हूँ। अभी 18 फोरा चालू है मेरे पास। ऐसा कि जैसे कि 1 बीघे पे 5 कुंटल निकल रहा है ना, तो ये 7 कुंटल निकलेगा इसका फोरा का अनाज। नहर बना के पानी छोड़ते थे हम तो 5 मिनट में पानी निकल के वहाँ पहुंच जाता था। और इसमें क्या है कि 1-1.5 घंटा चलता है तो बराबर जमीन में पूरी ढापती है वो जमीन, तो बढ़िया फसल बैठती है। मेरे को इतना उम्मीद है सर, जो मेरी खेती है बराबर पानी मिल गया मेरे को तो करीब से करीब 70-80 कुंटल गाँव निकलेगा मेरे को। पानी में आ गया तो मतलब अरे ये हो गया, हमें पानी पीने का मिल गया और हमारे नाच भी होगा। ये पानी मिलेगा तो नहीं फसल कर लेगा, बाहर जाना ना कम हो जाओ। लोगों के मन में यह विश्वास नहीं था कि इन पाइपलाइन से हमारे खेतों में पानी पहुंचेगा। सिर्फ कन्विंस किया कि आपको जो 20 हेक्टेयर पे चक है इसको
संभालना है। यहाँ पे जो ऑटोमेशन का बॉक्स लगा है OMS बॉक्स, उसमें जल का बंटवारा करना है, क्योंकि एक बार 20 हेक्टेयर में से 2 हेक्टेयर में पानी छकेगा, रोटेशन से ही पानी लेना है। ये योजना ऐसी थी जो अक्सर तकनीकी योजनाएं होती है कि कम्युनिटी सैवी योजना थी, मतलब इसमें लोगों के सहयोग के बिना संभव था ही नहीं। कम्युनिटी ने इसको समझा और जो पानी की शक्ति थी उन्होंने उसका उपयोग किया। लोग उसको बहुत सकारात्मक तरीके से ले रहे हैं, एक साथ में आके काम कर रहे हैं। इसमें 2 प्रोजेक्ट चल रहे हैं PMU में, मोहनपुरा और कुंडलिया। मोहनपुरा जो है वो 1,45,500 हेक्टेयर है, कुंडलिया 1,40,000 हेक्टेयर। ऑलमोस्ट राजगढ़ और आगर डिस्ट्रिक्ट मिला के 2,85,000 करीब जो एरिया थी। हम लोग टारगेट कर रहे हैं कि जून 2022 तक इस पूरे एरिया में एक हेक्टेयर का उपयोग पानी के साथ। Currently, 7 pressurized irrigation sub-projects are running under the Mohanpura and Kundalia PMU. As the project furthers, all the units will be integrated in a single system, enabling control, monitoring and data analysis. The plan is to develop a state-of-the-art control center which can monitor and control units as small as a single hectare over a massive area of more than 2.85 lakh hectares. कालीपीठ के क्षेत्र में गेहूं देखने को नहीं मिलते थे। आज 1 इंच भी जमीन खाली नहीं है, सारी की सारी सिंचित है, सब में गेहूं खड़े हुए। एक पानी की बूंद का सही उपयोग करना, ये इन बातों के माध्यम से हुआ है। हमारे भाई पेट पालने के लिए पलायन करते थे, खेती करने के लिए पलायन करते थे, पशुपालन के लिए पलायन करते थे, पढ़ने के लिए पलायन करते थे। लड़का पढ़ लिख करके आ जाता था तो अवसर की तलाश में फिर बेटा हमारा पलायन करता था। अब राजगढ़ क्षेत्र से लोगों को कैसे रोजगार दें, ये संकल्प हमारा है और उस दिशा में हम आगे बढ़ रहे हैं। 4 गुना मेहनत करने वाले लोग, मतलब वहाँ की बहनें की स्थिति है कि पीठ पे बच्चा लाद लेते और काम करना शुरू कर देते। उनके अंदर इतने जुनून है काम करने का। अब निश्चित रूप से जब उनको ही उनके घर में और उनके आंगन के अंदर पानी और जल आ गया तो निश्चित रूप से उनको एक नया उत्साह बनेगा और आने वाले समय में ये समाज बहुत आगे बढ़ेगा। इस डैम के माध्यम से जिस प्रकार का जागृति समाज में आएगी और जो विकास उनका हुआ समाज का हुआ, आगे जाके ये राजगढ़ जिला एक मॉडल के रूप में यहाँ पर अनमोल परिवर्तन आकर मॉडल के रूप में पेश होगा। इतने सालों में इतने बड़े बात बनते हैं कि मैं समझता हूँ कि ये पहला ऐसा बात है 4 साल के अंदर कंप्लीट हुआ और 5वें साल अपने काम चालू कर दिया। 2013 में इसका पूरा चालू हुआ था और 2018 ये कंप्लीट हो गया। कुछ लाइन टेस्टिंग हो गई 2018 में और 19 में पानी दे दिया और आज 20 में दे दिया। मैं समझता हूँ कि इतनी जल्दी ये परियोजना फूट गई है। ये सब हमारे अधिकारियों की सूझबूझ के कारण उन्होंने निष्ठा से इसको काम किया और काम तो युद्ध स्तर पर चल ही रहा। और मैं चाहूंगा कि जो बचा हुआ एरिया वो भी पानी के लिए तरस रहे, जल्द से जल्द उनको भी पानी मिले। 27% of India's agricultural land is irrigated through flood irrigation today. Pressure irrigation can transform the face of irrigation through increased efficiency and improved second crop cultivation. By replicating micro-irrigation over a command area of more than 1.5 million hectares in state, the Mohanpura irrigation project will become an example for the rest of the country. Mohanpura Right Bank project has irrigated 25,600 hectares of land this year. Construction of left bank projects are at full pace currently. It will start irrigating next year onwards, thus rekindling hope for countless villagers who were forced to relocate in search of a livelihood as they now cultivate second crop for the first time in their lives. The project
project successfully demonstrated quantified change in farm output with increased production of more than 54,000 metric tons of wheat in 2021. The project promises the economic security of an alternative livelihood to the community and aims to set them free from the clutches of distress migration. With the Mohanpura micro irrigation project, the dream of a prosperous future does not require them to leave their homelands anymore. आता यानंतर मी साई संकेत इंडस्ट्रीजचे टेक्निकल डायरेक्टर श्री उलंगवार सर यांना विनंती करते की त्यांनी या सिस्टीम बद्दल, त्याच्या डिझाईन बद्दल सर्व श्रोत्यांना सविस्तर माहिती द्यावी. रवींद्र सर, आपण म्यूट केलेलं आहे. नमस्कार. मला वाटतं आतापर्यंत प्रोग्राम बराच इंटरेस्टिंग चालू आहे आणि देवगडे सर आणि राजुरे सरांनी जे आपल्याबरोबर संवाद साधला आणि त्याच्यामुळे जे काही आपण चर्चा करत आलो होतो, तर आय थिंक सगळ्यांना त्यातनं बरं शिकायला मिळते. आणि ॲक्च्युली मी राजुरे सरांचे खूप धन्यवाद मानतो, कारण की आज त्यांनी त्यांच्या जे संवाद दरम्यान दोन खूप पॉवरफुल स्टेटमेंट केलेले हैं. एक तो कुछ नई चीज करते हैं तो चुनौती जरूर आती है, और दूसरा उन्होंने बताया कि आवश्यकता ही आविष्कार की भूमि है. तर हे दोन स्टेटमेंट या मोहनपुरा प्रोजेक्टच्या याच्याबद्दल अक्षरशः लागू पडतात आहे. आणि आज मोहनपुरा तुम्ही आता फिल्म एबी फिल्म मध्ये बघितलंच की हाव मोहनपुरा प्रोजेक्ट हॅज ट्रान्सफॉर्म द बॅरन अँड this actually the land which was not having any water. Today it is a lush green area. 25,600 hectare is transformed into lush green. The wheat production has increased 6 times, and there is a huge social impact. Finally, why we are doing all this? All of our aim, whether it is a WRD or company like Sai Sanket, all our purpose and mission is to finally benefit all the farmers who are going to be final user of this water. सो मोहनपुरा प्रोजेक्टने आम्ही आता 3 वर्ष झाले आम्ही हा प्रोजेक्ट खूप क्लोजली फॉलो करतोय आणि एव्हरी लर्निंग फ्रॉम दिस प्रोजेक्ट इज डॉक्युमेंटेड नॉट ओनली इन दिस एव्ही फील्ड, पण बराचसा डॉक्युमेंट कारण की तिथे स्कॅडा सिस्टम असल्यामुळे त्या प्रोजेक्टमध्ये जे काय चाललंय ते आपल्याला पूर्ण रेकॉर्ड आपण मेंटेन करतो आहोत. तर ही जी काय किमया आहे ती कशी काय झाली आणि कुठली टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये कार्यभूत आहे, तर त्याचा आपण आता पुढे वी विल शेअर this technology with you, all the component of this Mohanpura project, and similarly many other projects which are underway in MP today, also in other states, and there are some projects in Maharashtra. So let's see how we have done it. Okay, next. Amol, next. Yes sir. फुल स्क्रीन मध्ये जाऊ शकतो का? जस्ट मिनिट सर. Okay, we are talking about smart irrigation. Just a minute. I'm trying to take it on a full screen mode म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित दिसू शकेल. ओके सर. ओके सर. Okay,
So today our main focus is irrigation is the subject which all of you very well know, but what we are talking is smart irrigation for better tomorrow. So त्याच्यामुळे आपण आज SCADA आणि ऑटोमेशन हे दोन टेक्नॉलॉजीचा इरिगेशन मध्ये कसा काय उपयोग करून हाऊ वी कॅन मेक अ कन्व्हेन्शनल इरिगेशन सिस्टम इनटू स्मार्ट इरिगेशन अँड देअरबाय वी अचीव द मॅजिक व्हॉट वी हॅव सीन इन मोहनपुरा in all the areas or all the irrigation project, not only in Maharashtra but everywhere in the country. Next. Need not to tell, all of you are connected very closely with water resources. So water is a scarce and precious national resource to be planned, developed and conserved as such, and on an integrated and environmentally sound basis, keeping in view the need of the state concern. आता राजुरी सर आपल्याला म्हटले की प्रत्येक प्रदेशाची जी एक वेगळी नीड आहे त्याला कन्सर्न घेऊन आपण प्रोजेक्ट डिझाईन करतो. तर हे बेसिकली आय थिंक दिस इज द बेसिक फंडामेंटल व्हेन वी टॉक अबाउट इरिगेशन प्रोजेक्ट. नेक्स्ट. So basically what we do, all when we say pipe distribution network, these are all called the pipe flow projects, where the water is delivered from resource to root through the network of pipeline. So what we do is we integrate various components in the project. SCADA is the means of integrating. So we do the technology. So basically Sai Sanket's role is to integrate technology to deliver a smart solution for all pipe flow projects. How we do it, we'll see. We are seeing that. Next. This time again, screen is okay, no? Okay. So actually, in Sai Sanket, we have all the team of experts. We have huge knowledge of last 20 years. We have been active in this field and this area. So today we are bringing the most advanced and renowned state-of-the-art technology and integrating through our in-house smart solution to meet the customer's requirement. So this is how we design the whole every project. Okay, just to give you some idea about the Sai Sanket group, we have now global presence. We have also operation in Israel, and in India now we are present. Actually, our headquarters is in Mumbai, and Pune is a project management engineering office, and we are also the area offices in Bhopal, Indore, Hyderabad, and Bhubaneswar. So when we talk about any irrigation project, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण सर्वे पासून चालू करतो आणि then hydraulic design. Once we do the hydraulic design, system engineering and then equipment engineering, then finally it comes to the irrigation management and automation SCADA and also water user association. So हा सगळ्या all these are the different component of the project and we have expertise to deliver a solution in an integrated way. From single source point of view. So Sai Sanket can support you, can be a partner in your project, taking care of all the responsibility right from survey to operation maintenance and also establishing a water user association and making it run through the project life. So we have all the expertise in house. Okay, so today I am very happy to share with all of you. We are emerged as one of the fastest and largest growing smart irrigation management company. We are working close to 8 lakh hectare different areas of the India, and majority of that share is coming from Madhya Pradesh. Total farmers are almost close to, if you consider 8 lakh hectare, total farmers are 40 just ओके. आज आपण महाराष्ट्र, कर्नाटक, ओडिसा, मध्य प्रदेश या चारही राज्यामध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट करत आलो आहोत. तर त्याच्यात सर्वात मोठा शेअर जो आहे तो मध्य प्रदेशमध्ये आहे, बिकॉज मध्य प्रदेश गव्हर्नमेंट हॅज टेकन अ व्हेरी अग्रेसिव्ह डिसिजन ऑल द प्रोजेक्ट. देर आर 2 ऑर्गनायझेशन इन मध्य प्रदेश, WRD अँड NVDA. विल सी. तर सर्वात मोठा आता आम्ही जे कार्य करतो आहोत, ऑलमोस्ट क्लोज टू 7 लाख हेक्टर आर फ्रॉम मध्य प्रदेश, आणि बाकीचे जे आहे त्याच्यात महाराष्ट्र आणि कर्नाटक आणि ओडिसाचे प्रोजेक्ट.
ओके, आता आपण मध्य प्रदेश बद्दल बोललो. आशिष सरांनी पण म्हणजे आपली जलसंपदाची खूप मोठी टीम मध्य प्रदेशला आता नुकतीच व्हिजिट करून आलेली आहे. तर मध्य प्रदेशची त्यांनी जी काही स्टोरी सांगितली आणि राजुरे सरांनी पण जी सांगितली, तर मध्य प्रदेशमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता कार्य चालू आहे. तर यू कॅन सी दिस इज द मॅप ऑफ अ मध्य प्रदेश, आणि हे वेगवेगळे जे प्रोजेक्ट चालू आहे मध्य प्रदेशमध्ये. बेसिकली टुडे वी आर डुईंग प्रोजेक्ट इन क्लोज टू 8 लाख हेक्टर ऑफ फार्मलँड. कल्चरेबल कमांड एरिया जे म्हणतो आपण, CCA, 8 लाख हेक्टरवर आम्ही 20 ते 25 प्रोजेक्टवर आता काम चाललेलं आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये बेसिकली देर आर 2 एजन्सीज वर इन्वॉल्ड इन अ इरिगेशन प्रोजेक्ट. One is for Narmada Valley Development Authority, which is working on all the project on Narmada, because you know Narmada is the largest river which is flowing from the Madhya Pradesh, originating from Madhya Pradesh and flowing westernly to meet the sea, Arabian Sea in Gujarat. तर नर्मदा घाटीमधले जे सगळे प्रोजेक्ट आहे, तर नर्मदा खोरेचं त्यांचं एक वेगळं डिपार्टमेंट आहे. सगळे प्रोजेक्ट जे नर्मदा रिव्हरवर आहे का त्याच्या ट्रिब्युटरीवर आहे, दॅट कम्स अंडर NVDA. आणि बाकी ज्या बेसिन आहेत, चंबल बेसिन आणि यमुना बेसिन, याच्यामधले जे आहे ते पूर्ण WRDच्या याच्यामध्ये आहे. तर WRD आणि NVDA असे 2 डिपार्टमेंट म्हणून आता इरिगेशनचे प्रोजेक्ट. पण एक कार्य त्यांनी चांगलं केलं आहे की दे हॅव डिसाइडेड टू वर्क ऑन अ सिंगल टेक्नॉलॉजी. जे 100% प्रोजेक्ट्स आर ऑन पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क, इन्क्लुडिंग SCADA अँड ऑटोमेशन. सो दे हॅव युनिफॉर्मिटी आणि ऑलमोस्ट सेम टेक्नॉलॉजीवर पूर्ण राज्य काम करत आहे. आणि सगळे प्रोजेक्ट एकाच यू कॅन से इन वन डिझाईन पॅटर्न इज दे आर वर्किंग. सो दॅट इज ब्रिंगिंग लॉट ऑफ बेनिफिट टू द स्टेट. आणि तिथले जे इरिगेशन इंजिनियर्स आहे त्यांना, कॉन्ट्रॅक्टर्सला, सगळ्यांना एव्हरीथिंग इज ऍक्च्युअली दे आर स्टँडर्डाइज नाउ. So that is the biggest one of the learning we can take from Madhya Pradesh is they have decided to work on a same fashion all the projects. And henceforth पण जे येणारे प्रोजेक्ट आहे सगळे प्रोजेक्ट पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क, ऑटोमेशन आणि SCADA या पद्धतीने आपण पुढे बघूया डिटेल. नेक्स्ट. नेक्स्ट. थोड़ा डिले है. ओके, I think pipe distribution, the major problem what we are facing in a irrigation project is how do we achieve equitable distribution of water. कारण की आपल्या जेव्हा आपण कॅनल प्रोजेक्ट बोलतो तेव्हा आपल्याला uneven supply of irrigation water is the major challenge. So basically when we talk about a pipe distribution network, basically the biggest objective is to achieve the equitable and assured water supply to designated command area. कारण की आपल्याला चॅलेंज असं आहे की आपल्या इरिगेशन प्रोजेक्टमध्ये कमांड एरियामध्ये वेगवेगळ्या कंटूर्स असल्यामुळे पाण्याचा जो वाटप आहे तो प्रत्येक शेतकऱ्याला आपल्याला समान पद्धतीने कसा देता येईल. आणि वेदर ती शेत त्याचं पंपिंग स्टेशन जवळ आहे का त्याच्या टेल एंडला आहे, इरिस्पेक्टिव्ह ऑफ location of the farm, whether it is near to the pump house or away, or elevation difference, we have to ensure. So the pipe, by doing this technology, we are ensuring that equitable distribution of water is achieved to all the farmers in the command area. So canal to pipe, I think everyone of us. Hello. कृपया आपण माईक बंद करणार का, जरा डिस्टर्ब होत आहे. सतीश पवार साहेब, तुमचा माईक चालू आहे. So canal to pipe, I think you know that lot of advantages. Biggest advantage we need not to acquire the land. कारण की आपण जी पाईपलाईन टाकतोय ती जमिनीच्या खालनं टाकतो, तर आपल्याला परमनंट लँड एक्वायर करायची गरज नाही. ते सर्वात मोठा फायदा आहे. म्हणजे आता लँड एक्वायर करण्याचा जो खर्च आहे आणि वेळ आहे दोन्हीमध्ये बरंच याच्यामुळे बचत होते आहे. आणि आत्ताच आपण म्हटलं की आपल्याला पाण्यावर कंट्रोल ठेवायचा असेल तर आपण कॅनल पद्धतीने पाणी देऊन आपण तो अचीव करू शकत नाहीये. पण पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्कमध्ये वी कॅन हॅव कम्प्लीट कंट्रोल ओव्हर द वॉटर डिस्ट्रीब्युशन. इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन, पाईप डिस्ट्रीब्युशन इज एसेन्शियल.
आणि मेंटेनन्सच्या दृष्टीने पण बघितलं तर पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्कमध्ये त्याचे बरेच फायदे आहे. आणि सर्वात मोठं की आपण पाण्याची बचत केल्यामुळे आपण इन अ सेम अमाऊंट ऑफ वॉटर वी कॅन डू मोर दॅन म्हणजे ॲडिशनल 50% लँड कॅन बी इरिगेटेड, कारण की आपण वॉटर यूज एफिशियन्सी वाढवत आहोत पाईपमध्ये. त्याच्यामुळे आय थिंक सगळीचकडे आता कॅनलवरनं पाईप येणारे सगळेच प्रोजेक्ट पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे. पण पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क फक्त करून चालणार नाही, त्याच्यामध्ये स्कॅडा, त्याच्यामध्ये ऑटोमेशन आणि त्याच्यामध्ये जो पाईप प्रेशर आणि फ्लो कंट्रोल इक्विटेबल कसा करायचा आहे ती टेक्नॉलॉजी महत्वाची आहे. तर ती आपण कशी इंटिग्रेट केलेली आहे पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्कमध्ये तेच आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. नेक्स्ट. ओके, सो जस्ट टू गिव्ह यू आयडिया की जेव्हा आपण पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क बोलतोय का पिन म्हणतोय तेव्हा व्हॉट इज दॅट, दीज आर द मेजर कंपोनंट. स्किमेटिकली आम्ही इथे दाखवलं आहे की त्याच्यामध्ये सिन्स दिस अ प्रेशराइज सिस्टम आणि आपण आत्ताच बोललो की आपल्याला 1 हेक्टरला कमीत कमी 20 मीटर प्रेशर पाहिजे आणि पूर्ण कमांड एरियाचा आपण हायड्रोलिक सर्वे करून जे काही डिझाईन नेटवर्क डिझाईन केल्यानंतर 20 मीटर प्रेशर अनशोर करायला प्रत्येक आउटलेटला 1 हेक्टरला आपल्याला पंपिंग स्टेशनची गरज आहे. तर आपण वॉटर वी आर लिफ्टिंग अँड जनरेटिंग प्रेशर युझिंग द पंपिंग स्टेशन. सिंपल नेटवर्क आहे. कुठल्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला मल्टिपल पंपिंग स्टेशन पण करावं लागतात. तर पंपिंग स्टेशन इज अ सोर्स वेअर नंबर ऑफ पंप्स आर इन्स्टॉल्ड, देन देर आर रायझिंग मेन आणि या पद्धतीचं पाईप नेटवर्क असतं. त्याच्यामध्ये वी हॅव डिफरंट काइंड ऑफ एलिमेंट्स लाईक तुम्ही OMS असं बघताय, आउटलेट मॅनेजमेंट सिस्टम, वेअर द कंट्रोल वॉल्स आर इन्स्टॉल्ड अँड दिस त्याच्यामध्ये आपण डिटेलमध्ये बोलूया की आउटलेट मॅनेजमेंट सिस्टममध्ये ते कसं ऑपरेट होतं. त्याच्यानंतर आयसोलेशन वॉल्स आहे, आपल्याला नेटवर्क वाईज प्रत्येक ब्रांचला आयसोलेशन वॉलची गरज आहे. स्टोर वॉल आहे टू remove the or to clean for maintenance purpose, and also air management system. Any pipeline we require very effective air management system so that there are no air lock inside and water can flow. We don't have any air blocking. तर त्याच्या पुढे बघूया. तर दिस इज द मेजर कंपोनंट टू गिव्ह यू आयडिया. सो विच आर द मेजर कंपोनंट. आता प्रत्येक कंपोनंट आता जसं म्हटलं मी की जिथे हाईट खूप जास्ती आहे 100 मीटर 200 मीटर, तर आपण एका टप्प्यात पाणी उचलू शकत नाही. त्याच्यात वेगवेगळे टप्पे आहेत. आता महाराष्ट्राच्या टेंबू म्हैसाळ हे सगळ्या प्रोजेक्टमध्ये मी इन्व्हॉल्व्ह होतो तर मला माहिती आहे. तर या केसमध्ये पण म्हणजे देर आर मल्टिपल पंपिंग स्टेशन आणि कमांड एरिया इज ॲट अ व्हेरी हाय लेवल. So in such case we have number of stages where we are lifting water from canal or river, and इथे आणखीन स्कॅडा आणि ऑटोमेशनचं महत्व जास्ती वाढतं, कारण की ज्या फर्स्ट पंपिंग स्टेशनवरनं जे आपण पाणी उचलत आहोत, you can see now the water is flowing. So these are hydraulically connected, all the component. Pumping station 1 and 2 and 3 and 4, here we are showing you 4 stage pumping आणि या पद्धतीने पाणी आणि हाईटला आल्यानंतर द कमांड आहे. पण या केसमध्ये यू कॅन नो दॅट all the number of pumps in all the 4 pumping stations should be equal. They should start at the same time. If there is a mismatch between the operation of any pumping station, then there can be a chaos because there is overflow, or there is or there can be starvation of water. या केसमध्ये दुसरी पण एक चॅलेंज आहे की सपोज आपली इलेक्ट्रिसिटी गेली मधल्या कुठल्या पंपिंग स्टेशनची, तर इमिजिएटली बाकीच्या पंपिंग स्टेशनला त्याची माहिती गेली पाहिजे आणि बाकीचे पंप त्या पद्धतीनेच बंद आणि चालू झाले पाहिजे. So when we are now more and more bigger and bolder project when we are doing, in such case it is impossible to manage the project without very advanced instrumentation, SCADA and PLC. So the need for PLC and SCADA is not only for effective distribution of water, but when there is a very large lift is involved, so integrating the complete network source to root. Next. Okay, now we talk about which are the solutions. आपण जे काही ओव्हरऑल बघितलं त्याच्यात डिटेलमध्ये जाऊन बरेच जे प्रश्न होते त्यांचे उत्तर तुम्हाला मिळतील याच्यात. तर फर्स्ट थिंग इज सर्च प्रोटेक्शन. राजुरिया सरांच्या प्रेझेंटेशन मध्ये कोणीतरी विचारलं होतं की सर आपण प्रेशर डिफरन्स कसा मेंटेन करतो, आणि त्याच्यासाठी आपल्याला सगळ्या महाराष्ट्रात पण ही प्रणाली खूप मोठ्या प्रमाणात
वापरात आहे. तर आपण ब्लॅडर वेसल बेस्ड सर्च प्रोटेक्शन सिस्टम सगळीकडे यूज करत आहोत, including all the projects in Madhya Pradesh. So what is bladder vessel? Bladder vessel is dynamic. It adjusts dynamically the upsurge and downsurge. जे काय प्रेशर व्हेरिएशन होत आहे की नंबर ऑफ पंप्स, वॉटर लेवल व्हेरिएशन, और the worst condition for a pressure variation is the blackout condition, where if the pumping station is running to the full capacity and suddenly there is a power failure condition, so all the water which is going forward will stop and then it will start coming back. This kind of transient condition creates a huge pressure in the pipeline, and if you don't do properly the pipe design आणि सर्ज एनालिसिस पहिला आपण करतो. आफ्टर सर्ज एनालिसिस केल्यानंतर ब्लॅडर वेसलचं सायझिंग आणि लोकेशन आणि त्यातलं जे काही डिटेलिंग आहे दॅट वी प्रपोज. सो ऑल द पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क, इट इज व्हेरी मॅन्डेटरी टू हॅव सर्ज प्रोटेक्शन सिस्टम, because to take care of this variation in a rising main basically. And now there are also SCADA is involved. Whatever the pressure changes are happening in the bladder, all in a pipeline, we are connected this bladder with a data logger, and at every second 500 readings are taken and all this is recorded in PLC. like आपला हार्टचा ECG ग्राफ असतो त्या पद्धतीने आपल्याला प्रेशर व्हेरिएशन मॉनिटर करता येतं, आणि त्याच्यावरनं वी कॅन ऑल्सो डिसाइड द वेरियस ऍक्शन, when to stop the pump, when to start the pump. So this is very effective, and actually it is working as a shock absorber, and it protects the pipeline from a failure, whether from upsurge or from a vacuum condition. So Sai Sanket is today actually world leader in surge protection system and bladder vessel based surge protection system and air management system. Next. So how does this operation of bladder vessel, how does the bladder vessel works? तर त्याच्यामध्ये ती बाहेरची जी फॅब्रिकेटेड टँक्स आहे त्याच्यामध्ये आतमध्ये निओप्रीन रबरचा बलून सारखा जो पोर्शन दिसतो आहे, एक्युमुलेटर पण आपण त्याला म्हणू शकतो. So actually there is a compressed air inside the white color balloon. It is a bladder, it is a rubber bladder. So त्याच्यामध्ये प्रेशराइज एअर आपण टाकतो. डिपेंडिंग ऑन द लाईन प्रेशर वी डिसाइड हाऊ मच प्रेशर और नायट्रोजन वी फिल इट, आणि दिस क्रिएट्स द and what outside there is a water. Since these bladder vessels are connected to the rising main, and normally bladder vessels are installed outside the pump house. So during upsurge, there is a compression and the bladder is compressed, and it absorbs all the additional pressure and the pipeline is protected. Similarly, during downsurge is nothing but a vacuum condition. So there is a vacuum condition because of the pressure in a balloon. The balloon will expand and it will push all the water from a bladder to the pipeline, and that is how it will prevent the vacuum condition. So this is how the bladder vessel operates. Upsurge and downsurge दोन्ही मध्ये इफेक्टिव्ह प्रोटेक्शन ब्लॅडर वेसल देऊ शकतो. नेक्स्ट. Okay, now one more element. Since we are saying these are the micro irrigation ready project, तर त्या केसमध्ये या सगळ्या प्रोजेक्टचं जे डिझाईन आहे त्याच्यामध्ये डिझाईन मध्ये एक कन्सिडरेशन आहे की ऑल दिस प्रोजेक्ट विल यूज आयदर स्प्रिंकलर और we are using, considering the use of all orifice or nozzles, and if the water is not clean, this orifice may get clogged, and finally farmer may not get desired output of a water with a required pressure. So it is very essential that whatever the water we are pumping, whether it is a dam water or river water or lake water, should be clean. Now how do we achieve that? So for which we are proposing the primary filtration system. These primary filters are actually nothing but there are mesh kind of filters, and these are installed directly connected to the rising main outside the pump house. Normally source pumping station ला primary filtration install केले जातात. That is why it is named as a primary, आणि normally we achieved up to 200 micron filtration by providing the required size of the mesh. Online filtration आहे, self cleaning mechanism आहे, and we can get the very clean water. So all our whatever the dirt is coming, again the quality of water is also keep on changing.
पावसाळ्यानंतरची पाण्याची क्वालिटी वेगळी असते आणि बाकी सीझन मध्ये वेगळी असते. तो हे डिफरंट जे व्हेरिएशन आहे आपल्या इरिगेशन वॉटर, वेदर डॅम और लेक मधलं का नदीमधलं, to remove the solid particles we are using this online self cleaning type of filters which are electrically driven. It operates self backwashing mechanism is there. So delta p जसा डेव्हलप झाला त्याप्रमाणे वरती मोठं फिरते, मेश क्लीन होते आणि अगेन फिल्टर्स आर रेडी टू वर्क. सो ऍक्च्युली ऑनलाईन जेव्हा पंपिंग चालू असतं त्यावेळेस पण हे फिल्ट्रेशन क्लिनिंग मेकॅनिझम पॅरलली चालू होऊ शकते. So we put the battery of filters. I will show you next picture. Depending on the size of the pumping station, आता सध्या आम्ही here you can see this is a scientific new product we just developed in house and we are manufacturing it our Pune factory in Chakan. And here on left hand side जो आता तुम्हाला चित्र दिसतंय जनरल अरेंजमेंट ड्रॉइंग, कुंडलिया प्रोजेक्ट आहे 68,000 हेक्टरचा एडीबी फंडेड इन एमपी. त्याच्या केसमध्ये 2 रायझिंग मेन आहे आणि या रायझिंग मेन ला नंबर ऑफ फिल्टर्स लावलेले आहे. नंबर ऑफ ऍक्च्युली इट इज अ मॉड्युलर डिझाईन, कारण की एक फिल्टरची कॅपॅसिटी 4,500 मीटर क्यूबच्या जवळपास आहे. तर इथे ऑलमोस्ट आपल्याला 52,000 मीटर क्यूब पाणी एका रायझिंग मेन मधनं जात असल्यामुळे त्याप्रमाणे आम्ही 13 आणि 13 असे 2 फिल्टर लावलेले आहेत दोन्हीकडे. तर प्रत्येक फिल्टर पॅरलल कंडिशन मध्ये whatever here are the pump, the पंप मधनं जे काय प्रेशराइज वॉटर आहे, it is passing through the number of filters and then outlet water is connected to this Y joint and it is going forward. So अशा पद्धतीने आपण हे फिल्ट्रेशन सिस्टम इन्स्टॉल केलेले आहे आणि ही जगातली आता सर्वात मोठी इन टर्म्स ऑफ कॅपॅसिटी फॉर इरिगेशन प्रोजेक्ट, जगातली सर्वात मोठी इरिगेशन सिस्टम आहे असा आम्ही जस्ट चेक केल्यावर आम्हाला कळलं की एवढी मोठी सिस्टम जगात कुठेच झाली नाहीये, जे 200 मायक्रोपर्यंत प्रायमरी फिल्ट्रेशन अचीव करते. नेक्स्ट थोडं लवकर लावले. आता जे आपण बोललो की ओएमएस मध्ये जो हाऊ डू वी अचीव द प्रेशर अँड फ्लो, इक्विटेबल प्रेशर अँड फ्लो, तर त्याच्यामध्ये आपण सी वॉल्व आहे. दिस इज द स्मार्ट वॉल्व विच इज ऑल्सो मॅन्युफॅक्चर्ड डिझाईन बाय साईस अँड केल. तर या केसमध्ये आतमध्ये खाली जे बघताय दिस इज द कोर टेक्नॉलॉजी आणि हे आपण सी वॉल्व प्रत्येक आउटलेट मॅनेजमेंट सिस्टमला 20 सेक्टरला का 30 सेक्टरचा जो आपला ओएमएस इन्स्टॉल केलेला असतो त्याच्यामध्ये हा वॉल्व बसवला जातो. आणि ड्युरिंग प्रेझेंटेशन समबडी आस्क्ड ऑल्सो क्वेश्चन की हा जो सी वॉल्व ऑपरेट करायला आपल्याला काही एनर्जी लागते का, तर या केसमध्ये ही एनर्जी आहे जी पाईपलाईनची हायड्रोलिक एनर्जी आहे, जी प्रेशराइज एनर्जी आहे, त्या प्रेशराइज एनर्जीमुळे हा सी वॉल्व ऑपरेट होतो. इट डज नॉट रिक्वायर एनी एक्सटर्नल एनर्जी, any external electrical energy. And here you can see this is the how the construction of sea wall. There is the outer body and there is inside the piston. This piston is actually moving to and fro, and by controlling the opening area we are controlling the pressure. इरिस्पेक्टिव्ह ऑफ सपोज आपण इनलेट प्रेशरला P1 म्हणूया आणि आउटलेट प्रेशरला P2 म्हटलं तर आपल्याला सगळीकडे समान पद्धतीने P2 पाहिजे. आपण प्रेशर कंट्रोल केलं की इनडायरेक्टली आपण फ्लो कंट्रोल करतो आणि P1 आपला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा आहे. आपण कुठे ठिकाणी कुठे तो वॉल लावलेला पाईपलाईन मध्ये तिथली हायड्रोलिक ग्रेडियंट लाईन जी आहे तिथली हायड्रोलिक एनर्जी त्याप्रमाणे P1 व्हेरी होणार आहे आपला. तर प्रत्येक डिफरंट P1 ला हा पिस्टन स्वतः ऍडजस्ट करतो. देयर इज अ कंट्रोलर, तो पण बघूया. कंट्रोलर याला सिग्नल देऊन त्याला पूर्ण प्रोग्राम केलेलं आहे आपण आणि तो पोझिशन कंटिन्युअसली जसं P1 मध्ये व्हेरिएशन होईल त्याप्रमाणे तो मागे पुढे करून क्रॉस सेक्शन ऍडजस्ट करून P2 ला मेंटेन करतो. हा जो सी वॉल्व आहे तो लिनियर फ्लो लिनियर कंट्रोल असल्यामुळे त्याच्यामधले जे हायड्रोलिक लॉसेस आहे दोज आर व्हेरी लेस. दिस अ स्मार्ट वॉल्व, इट डझंट रिक्वायर एनी इलेक्ट्रिसिटी टू ऑपरेट. वी ओनली रिक्वायर अ व्हेरी स्मॉल डीसी इलेक्ट्रिसिटी विच वी टेक फ्रॉम सोलार. आपण बघूया पुढे. So because of this construction feature, it takes very small friction losses. ओके, आता जे आउटलेट मॅनेजमेंट सिस्टम आहे आपण 30 सेक्टरला 20 सेक्टरला असं आता डिझाईन चालू आहे एमपी मध्ये. WRDच्या प्रोजेक्ट मध्ये 30 सेक्टरला हा बॉक्स लावला जातो आणि एनव्हीडीच्या प्रोजेक्ट मध्ये 20 सेक्टरला लावला जातो. याला आउटलेट मॅनेजमेंट सिस्टम आपण म्हणतो आणि या बॉक्स मध्ये कॅबिनेट मध्ये कम्प्लीट इनसाइड बॉक्स आहे.
there is a pipeline which is coming from below, and depending on the flow rate, either all these are HDP pipeline, either 110 mm or 90 mm, depending on the flow rate. Normally it is 110 mm or more depending on चक साइज. नॉर्मली आपण 20 हेक्टर 30 हेक्टर चक म्हणतो, पण प्रत्येक चकचा एरिया व्हेरी होतो. आणि इफ द चक साइज इज बिगर देन द पाइपलाइन, इनकमिंग पाइपलाइन डायमीटर इज ऑल्सो बिगर. So pipe is coming and then all the equipments are, all the components are installed. आणि इथे तुम्हाला जे इथे 4 वॉल दिसतात आहे, तर हे PFCMD आहे. आणि 20 हेक्टरला हे 20 हेक्टरचा आउटलेट आम्ही दाखवला आहे. तर त्या केसमध्ये प्रत्येक 5 हेक्टरला एक वॉल कंट्रोल करतोय. सो दॅट इज इनकमिंग. आपण पुढे बघूया. आणि त्याला जी काही आपल्याला डीसी पॉवर लागते ती आपण सोलार पॅनल, इथे तुम्हाला सोलार एक पॅनल दिसतोय वरती रॉडवर लावलेला. सोलार थ्रू आपल्याला याच्यामध्ये कंट्रोलर आहे, आणि कंट्रोलर मध्ये बॅटरी. सो दी बॅटरी इज गेटिंग चार्ज थ्रू सोलार, आणि वॉट एव्हर इज एनर्जी इज रिक्वायर्ड टू ऑपरेट द कंट्रोल सर्किट. याच्यामध्ये सोलोनाइट ऑपरेटेड कंट्रोल सर्किट आहे, जो सी वॉलचं ऑपरेशन कंट्रोल करतो. त्याच्यासाठी जी एनर्जी लागते ती आपण सोलार एनर्जी घेतोय. तर आपल्याला ठीक आहे, इथे एक्सटर्नल एनर्जीची अजिबात गरज नाहीये. आणि ही कम्प्लीट सिस्टम वायरलेसली कनेक्टेड आहे थ्रू स्केडा रेडिओ सिस्टमवर आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, आणि इट इज व्हेरी फास्ट ग्रोईंग. सो सध्या आपण लोरा टेक्नॉलॉजीचा उपयोग करून त्याला कनेक्ट करतोय. हे कम्प्लिटली इंडिपेंडेंट आहे, फील्ड माउंटेड आहे. शेतामध्ये हा डब्बा लागणार आहे, आणि नो एनर्जी इज रिक्वायर्ड, नो वायर इज रिक्वायर्ड, एव्हरीथिंग इज रिमोट अँड वायरलेसली ऑपरेट्स. आणि दिस बॉक्स इज कम्प्लिटली क्लोज, आणि त्याच्यावर डोर स्विच लावलेली आपण. इन केस एनीबडी इज ट्राइंग टू ओपन द डोर, वी गेट द सिग्नल ऑन द मोबाईल ऑर स्कॅडा. आपल्या फील्डमध्ये जे सर्व्हिस इंजिनियर असतील, त्या WA चे आपले जे कोणी मॅनेजर असतील, का फार्मर रिलेशन ऑफिसर म्हणून आपण एक नवीन पोस्ट क्रिएट केलेली आहे, त्यांना त्याचा सिग्नल जातो की समबडी इज ट्राइंग टू ओपन द डोर. सो दिस इज ऑल्सो टेम्पर प्रूफ अँड फुल प्रूफ. नेक्स्ट. ओके, हा जो कंट्रोलर आहे, इट इज अ लाईक अ माइंड फॉर द OMS. जो पूर्ण प्रोग्राम आहे, या कंट्रोलरमध्ये फॉर्मवेअर आपण इन हाऊस डेव्हलप केलेला फॉर्मवेअर आहे, आणि इट ऑपरेट्स द कम्प्लीट बिहेवियर ऑफ सी वॉल एक्सटर्न आपला जो आहे. आणि ऍक्च्युली इट इज अ व्हेरी लो पॉवर डिव्हाइस, आणि वायरलेसली कनेक्टेड. आणि पूर्ण जो PFCMDचा जो वॉल आता सी वॉल जो बघितला, त्याच्या ऑपरेशनसाठी जो प्रोग्राम आहे तो याच्यामध्ये इनबिल्ट आहे. सो इट इज इंडिपेंडेंट, इट डझंट रिक्वायर की सपोज माझा PLC स्केडाचा कंट्रोल गेला तर मग माझा इरिगेशन होणार नाही का, तर तसं अजिबात नाही आहे. त्याला लोकलाइज कम्प्लीट कंट्रोल आहे, आणि त्याला लागणारा जे काही फॉर्मवेअर प्रोग्राम आहे त्या कंट्रोलर मध्ये असतो, आणि हा कंट्रोलर त्या OMSच्या बॉक्सच्या आतमध्ये ठेवला जातो. अँड दिस द प्रोग्राम. आणि त्याच्यामध्ये आपण इरिगेशन शेड्युलिंग बद्दल पुढे जे राकेश सर आणि अमोल जी ते सांगतील. आता आपण जे म्हटलं प्रायमरी फिल्ट्रेशन, त्याच्यानंतर OMS मध्ये आपण एक सेकंडरी फिल्ट्रेशन प्रपोज करतो आणि आपण लावतो. नाव दिस इज अप टू 150 मायक्रॉन. जे आपण 200 मायक्रॉनला प्रायमरी फिल्ट्रेशन मध्ये वॉटर क्लीन केलं, तर फील्ड लेवलला आपण 150 मायक्रॉन, कारण की पाईपलाईन मध्ये when the water is flowing through pipe network, there is a possibility की त्याच्यामध्ये आणखीन काही impurities or solid particle can come. तर त्या केसमध्ये बिफोर water is going to the sprinkler at a field level, we are providing secondary semi-automatic filter, and normally 150 micron. आणि these filters are installed in OMS, आणि त्याचं ऑलरेडी आपल्याला डेल्टा पी वर त्याचा आपण रिमोटली मॉनिटर करतो. डेल्टा पी झाला की फक्त इथे एक हँडल असतं. once you are just rotate the handle by hand 4 times forward, 4 times backward, and it will get clean on its own. So this will ensure that the water what is ever is going to the sprinkler system are clean up to 150 micron. Next. ओके, आपण आता दुसरा जो कंपोनेंट आहे आफ्टर OMS, मोस्ट इम्पॉर्टंट कंपोनेंट इज एअर मॅनेजमेंट सिस्टम. एअर मॅनेजमेंट सिस्टम इज नथिंग बट ऍक्च्युली आपण एअर वॉल सगळ्यांनाच माहिती आहे, एअर रिलीज वॉल आपण म्हणतो. आणि पाईपलाईन साठी एअर रिलीज वॉलचं कार्य लाईक आपल्या शरीरात, मानव शरीरात जसं श्वासोश्वासचं कार्य आहे, जे आपल्या नसिकाद्वारे होतं, सिमिलरली दिस इज लाईक अ नोज और ब्रीदिंग सिस्टम फॉर द पाईपलाईन. very important for a closed pipeline network to design very effective air management. So what size of the air wall, where to be installed,
आणि किती प्रेशर रेटिंगचा असावा याच्यासाठी आपण पूर्ण सर्ज एनालिसिस आणि त्याचं डिझाईन नेटवर्क झाल्यावर आपण करतो आणि ते ऑन द बेसिस ऑफ दॅट वी डिसाइड द लोकेशन ऑफ एअर वॉल, द साइज ऑफ द एअर वॉल, द ओरिफिस ऑफ एअर वॉल, द टाइप ऑफ एअर वॉल. आणि not only we put the air wall, but we make this air wall the smart air wall, because along with the air wall what we do, these air walls are installed inside the cabinet. On the pipeline वर जो रायझर पाईप असतो, तुम्हाला एका छोट्या चित्रात दिसतंय, त्याच्यामध्ये कॅबिनेटच्या आतमध्ये हा एअर वॉल लावलेला आहे आणि त्याच्या एअर वॉल बरोबर आपण देयर इज अ प्रेशर ट्रान्समीटर विच इज रिस्पॉन्सिबल फॉर मेजरिंग द प्रेशर एट दॅट पर्टिक्युलर पॉइंट. आणि त्याला पण एक कंट्रोलर आहे. सो जे काय पर्टिक्युलर लोकेशनचं प्रेशर आहे पाईपलाईनचं डायनेमिकली हायड्रोलिक प्रेशर प्रत्येक एअर पॉइंटला आपण मेजर करतो आणि थ्रू कंट्रोलर दिस pressure is transmitted to the SCADA system. So for any pipe distribution network, when we operate the pipeline, we get the complete hydraulic pressure at all the air wall points. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला कळतं की डिझाईन प्रेशर काय असायला पाहिजे होतं आणि ऍक्च्युअल मध्ये काय प्रेशर आहे. So there are two purposes. One is this will give a very vital information. How is the hydraulic pressure is generated throughout the pipeline, and second is in case if there is a failure of pipeline downstream or somebody is trying to open the pipe म्हणजे पाण्याची चोरी करायचा प्रयत्न करतायत टॅपिंग करून, तर त्या केसमध्ये प्रेशर ड्रॉप होईल आणि आपण त्या प्रेशर वी हॅव प्रोग्राम द होल SCADA system in such a way that if there is a failure or if anybody is trying to save the water, तर आपल्याला थ्रू AMS SCADA मधनं सिग्नल देतं आणि we come to know that at particular point there is a leakage because pipeline is underground. So how do we know that there is a leakage in the pipeline? So this is the mechanism to know that my pipeline is always healthy condition. If my all air wall pressures are near to design pressure or there is no sudden drop, it shows that my pipeline is healthy condition. So this is a very, very, very important element for the pipe distribution network. And second thing is also gives a signal if anybody is trying to unauthorizedly wants to take the water. Again, this operates on solar. We don't need any external energy. We don't need any wire. It communicates through the radio network. So again, wirelessly communicating and powered by solar. जे काही DC पॉवर लागतो आपण सोलर एनर्जीचा उपयोग करतो. हे कुठल्या फील्ड काही फील्डचेच पिक्चर तुम्हाला दाखवले आणि तिथे एक बटरफ्लाय वॉल असतो, त्याच्यामुळे इन केस ऑफ मेंटेनन्स वी कॅन क्लोज द बटरफ्लाय वॉल अँड डू द मेंटेनन्स. नेक्स्ट ओके. राजुरे सरांनी आणखीन एक गोष्ट सांगितली की आपण RMSचा उपयोग करतो जेव्हा आपण डिस्ट्रीब्युशन करतो. तो ऍक्च्युली वेन वी आर डिस्ट्रीब्युटिंग वॉटर, पंपिंग स्टेशन आपला सोर्स आहे जिथे आपण प्रेशराइज वॉटरनी पंप करतो. रायझिंग मध्ये पाणी जात आहे पण आणि 30 हेक्टरला आपला आउटलेट मॅनेजमेंट सिस्टम आहे. पण एवढ्या मोठ्या नेटवर्कमध्ये आपल्याला कंट्रोल झोनल कंट्रोल करायचे असतील की आपल्याला काही इंटरमिडिएट कंट्रोलची गरज असते, तर व्हॉट वी डू इज ॲज अ बेस्ट इंजिनिअरिंग और डिझाईन प्रॅक्टिस we provide a remote management system at every roughly 300 hectare, let us say 300 hectare, but if the project is small we can say 150 hectare to 300 hectare. तर आपण काय करतो, प्रत्येक पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्कचे वेगळे वेगळे झोन करून प्रत्येक 300 हेक्टरला एक कंट्रोल आपण दिलेला आहे आणि दिस कंट्रोल इज लुकिंग लाईक व्हॉट यू कॅन सी इन अ फोटोग्राफ. तो हा जो इनकमिंग पाईप आहे त्याच्यानंतर त्याला आयसोलेशन वॉल आहे आणि त्याच्यानंतर तिथे स्ट्रेनर आहे आणि स्ट्रेनर नंतर हा मल्टी वॉल आहे, त्याच्यामध्ये पण PFC MDC वॉलच आहे. तर याच्या केसमध्ये नॉर्मली वेन द पंपिंग स्टेशन इज रनिंग दिस वॉल्स आर ओपन, बट पर्टिक्युलर झोन आपल्याला बंद करायचा असेल तर दिस वॉल रिमोटली वी कॅन क्लोज फ्रॉम समवेअर. अदरवाईज आपल्या नॉर्मली केसमध्ये कसं पाईपलाईन मध्ये स्विच वॉल असतो आणि ते जाऊन मॅन्युअली आपल्याला क्लोज बंद आपल्याला कळत नाही तो वॉल किती बंद आहे चालू आहे आणि त्या केसमध्ये वी इन्कर मोर हायड्रोलिक लॉसेस, एनर्जी वेस्ट जाते. पण हिअर वी आर मॉनिटरिंग द पाईपलाईन आयसोलेशन वॉल, दिस कंडिशन ऑफ वॉल रिमोटली we can open and close. So if in such particular area there is a maintenance, so we can close this particular 300 hectare zone remotely without going into field. Again, these walls are operating through hydraulic pressure, no need of external energy, and also solar panel, and these walls are also housed inside the cabinet so that it is
nobody can touch, or there is no possibility of any unauthorized operation. आणि त्याच्यामध्ये सोलार एनर्जी जे काय कंट्रोलर आहे त्याला लागणारी एनर्जी सोलार एनर्जी आहे. अगेन इट कम्युनिकेट्स ऑन अ स्केडा युजिंग द लोरा, नाही तर आपलं मोबाईलचं GSM नेटवर्क आहे. पण आपले प्रोजेक्ट सगळे रिमोट एरियाला असतात, म्हणून डिपेंडिंग ऑन अ लोकेशन वी डिसाइड विच टेक्नॉलॉजी टू बी यूज्ड. नेक्स्ट, रिमोट मॅनेजमेंट सिस्टमचं काम काय आहे की झोनल लेवल कंट्रोल द्यायचा आणि वी मेजर द फ्लो ऑल्सो. सो पर्टिक्युलरली त्या झोन मध्ये किती पाणी गेलं त्याचं पण त्याची रेकॉर्डिंग होते. ओके, दिस इज अबाउट द फील्ड. नाव नेक्स्ट अमोल. ओके, नाव दिस पाईप नेटवर्क आहे, OMS आहे, MS आहे, RMS आहे, या सगळ्याचं सिंक्रोनायझेशन पंपिंग स्टेशन बरोबर होणं फार जरुरी आहे. सो इन दॅट केस व्हॉट वी डू इज कम्प्लीट पंपिंग स्टेशन ऑपरेशन, द नंबर ऑफ पंप्स रायझिंग मेन, आपण ऑटोमेशन मध्ये सॉरी ब्लॅडर वेसल वगैरे पण घेतो, आणि कम्प्लीटली इलेक्ट्रिकल सिस्टम आहे. दॅट कम्प्लीट ऑटोमेशन वी ऍक्च्युली इंटिग्रेट युजिंग द पंप हाऊस मध्ये जे काही पंप हाऊस इक्विपमेंट आहे वेगळे वेगळे, इंक्लुडिंग पंप, वॉल्स, ब्लॅडर वेसल, इलेक्ट्रिकल पॅनल, ऑल दिस कंपोनेंट वी आर इंटिग्रेटिंग थ्रू डिफरंट काइंड ऑफ प्रायमरी इंस्ट्रुमेंटेशन. दोज आर वायर्ड टू PLC पॅनल आणि डिस्ट्रीब्युशन नेटवर्क. हे सगळं एकत्र येऊन आपला एक वेब स्कॅडावर वी टेक. दुसरा पर्पज आहे की जे पंप मोठे मोठे हाय रेटिंगचे पंप असतात त्याचं वी नीड टू मॉनिटर व्हेरियस पॅरामीटर्स लाईक vibration, temperature, pressure, levels. All these are integrated through different kind of instrumentation. So we have a control room in every pumping station, and where the whole web SCADA is actually installed, and we monitor, integrate, basically synchronize the pumping station operation with distribution network, म्हणजे pipe network आपण जे म्हणतो. Next. This is the heart actually. If we don't integrate pumping operation, this is for the more technical, that this how it looks like. There's a PLC system, pump and control valve. त्याच्यानंतर प्रायमरी इंस्ट्रुमेंट थ्रू आपल्याला हे कम्प्लीट मॉडबस कम्युनिकेशन आहे, PLC पॅनल आहे, आणि ते कम्प्लीट मास्टर कंट्रोल. आय थिंक नीड नॉट टू गो इन सो मच डिटेल. नेक्स्ट. नेक्स्ट पंप हाऊस ऑटोमेशन मध्ये बेसिकली वी अचीव थ्रू PLC. बेसिकली वी नीड टू मॉनिटर द वॉटर लेवल, अँड सो ऑल द पंप ऑपरेशन आर कंट्रोल्ड डिपेंडिंग ऑन किती पाणी द्यायचं आहे, कधी पाणी द्यायचं आहे, किती कमांड एरिया इरिगेशन मध्ये आहे, त्याप्रमाणे प्रत्येक पंप किती फ्लो देणार आहे, हे सगळं आपण कॅल्क्युलेट करून नंबर ऑफ पंप ऑपरेशन कम्प्लिटली ऑटोमेशन मोड मध्ये असतो. आणि इफ द समटाइम यू हॅव टू थ्रोटल द वॉल, म्हणजे आपल्याला पाण्याची गरज कमी आहे, 2 पंपापेक्षा जास्ती पण 3 पंपापेक्षा कमी आहे, तर त्या केसमध्ये व्हॉट वी डू इज वी ऑपरेट 3 पंप्स बट वी थ्रोटल द वॉल टू रिड्यूस द फ्लो. कारण की आपण 2.5 पंप चालू शकत नाही, आपल्याला 3 पंप चालवायचे नाही तर 2 पंप चालवायचे. सो हे जे इंटरमिडिएट कंडिशन आहे त्या कंडिशन मध्ये हाऊ द पंपिंग स्टेशन शुड behave, or how the pumping station should synchronize with the irrigation demand which is coming from the field. So that is completely programmed through PLC. So त्याचा complete एक ऑपरेशन कंट्रोल फिलॉसॉफी आम्ही डेव्हलप करतो, आणि तो आधीच फीडबॅक पूर्ण प्रोग्राम PLC मध्ये फीडबॅक हे असतो, प्रोग्राम असतो, आणि सो दॅट द होल ऑपरेशन इज ऑटोमेटेड, नो नीड टू हॅव एनी मॅन्युअल इंटरव्हेन्शन. Once you start, depending on how much is the demand from the command area, it knows how many OMS are active, त्याच्यामध्ये किती पाणी लागणार आहे, इरिगेशन शेड्युलिंग प्रमाणे ते आपण पंपाचं ऑपरेशन कम्प्लिटली सिंक्रोनाइज करतो. नेक्स्ट. ओके, कम्युनिकेशन नेटवर्क आपण म्हटलं की ऑल दिस आर वायरलेस, अँड आपले जे फील्ड मधले इक्विपमेंट आहे, वेदर ते OMS असू द्या किंवा AMS असू द्या किंवा RMS, आणि जेव्हा प्रोजेक्ट एरिया खूप मोठा असतो, डिस्टन्सेस आर व्हेरी फार. वी आर वर्किंग इन प्रोजेक्ट ॲज बिग ॲज 85,000 हेक्टर. सिंगल प्रोजेक्ट 85,000 हेक्टर मध्ये आम्ही काम करत आहोत. तर त्या केसमध्ये जे नंबर ऑफ
field equipment or outlet management system are more. So in such case, we use latest LoRa is a low powered कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी आणि त्या केसमध्ये कम्प्लीट एरियाचा सर्वे करून आपण डिजिटल सर्वे करून त्याचं नेटवर्क स्टडी करतो आणि आता चित्रात दिसतंय त्याप्रमाणे मोठे टॉवर लावून बेसिकली या केसमध्ये आपल्याला लाईन ऑफ साईट पाहिजे प्रत्येक OMSचं कम्युनिकेशन करण्यासाठी थ्रू कंट्रोल रूम और जे सर्व्हर आहे तर त्याच्यासाठी वेगवेगळे टॉवर जसे आपले मोबाईलचे टॉवर आपण बघतो त्या पद्धतीचं गेटवे टॉवर त्याचं लोकेशन we decide in such a way the location and height we decide in such a way that every OMS or AMS or RMS can communicate effectively with the gateway and gateway through मग serverला connection होतं. So this is how the whole communication network is established and all the component in the field are connected. So all the signal are going from OMS and we get all the readings whatever is happening in OMS to the central control room in a combined way. So this can be LoRa or this can be GSM, different technology. It is evolving every day. Today all our projects are LoRa project. आणि त्याच्यासाठीचा जो नेटवर्क आहे तो आपण स्वतः डेव्हलप करतो. अशा पद्धतीने आपण कमांड एरिया तुम्ही बघताय गुगल मॅपवर कमांड एरिया आहे, बाउंड्री आहे, ग्रीन कलरची आहे ती बाउंड्री आहे आणि सो डिपेंडिंग ऑन देन वी त्याचा जो सिग्नलचा जो स्ट्रेंथ आहे त्याच्याप्रमाणे त्याचा रेडियस ठरवला जातो आणि वी हॅव टू अनशोर दॅट नो आउटलेट इज इन अ ब्लाइंड झोन. सो 100% कमांड एरिया त्याचा कव्हरेज आला पाहिजे आपल्या मोबाईल सारखंच आहे. So that all the components are connected and very strong communication because if there is a weak communication we don't know what is happening. OMS will independently operate and then we cannot synchronize with the pumping station and then it can create a lot of problem. So very important to have a very robust and sustainable stable network for communication. आणि बरेचसे आपले प्रोजेक्ट इंटिरियर मध्ये असल्यामुळे तिथे GSMचं नेटवर्क नाही आहे. सो वी क्रिएट अवर ओन LoRa नेटवर्क, वी एस्टॅब्लिश अवर टॉवर्स, वी पुट गेटवेज अँड अकॉर्डिंग इज कम्प्लिटली वायरलेस. सॉरी जी लायसन्सली फ्रिक्वेन्सी आहे 865 to 867.5 MHz विच इज अ लायसन्स फ्री फ्रिक्वेन्सी. त्याच्यावर हे पूर्ण LoRa टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली आहे. तर आपल्याला कुठल्या प्रकारचं लायसन्स घ्यायची गरज नाही. ओके, रिक्वेस्ट सचिन टू जस्ट एक्सप्लेन ओव्हरऑल प्रोजेक्ट मध्ये SCADA कसा दिसतो आणि काय काय होतं. रवी सरांनी आता ऑटोमेशन सिस्टम बद्दल बरेच ब्रीफ एक्सप्लेन केलं आपल्या सरांनी. तर ते ऑटोमेशन सिस्टम जसं आपण सरांनी सांगितलं त्याप्रमाणे OMS, AMS, RMS हे सगळे जे काही कंपोनंट्स आहेत डिस्ट्रीब्युशन नेटवर्कमध्ये ते आपण वेब स्कॅडावरती मॉनिटर करतो. अपार्ट फ्रॉम दॅट PLC जे ऑटोमेशन आहे ते सुद्धा आपण वेब स्कॅडावरती मॉनिटर करतो. तर वेब स्कॅडाचा रोल इथे फार क्रुशियल आहे बिकॉज आता सरांनी सांगितल्याप्रमाणे पंपिंग स्टेशन ऑटोमेशन मध्ये एक इंडिपेंडंट सिस्टम असते जी पंप ऑपरेशन पाहते किंवा त्याचे जे काही इंटरलॉक्स आहेत ते आपण तिथे PLC मध्ये आपण परफॉर्म करत असतो. अपार्ट फ्रॉम दॅट आता डिस्ट्रीब्युशन नेटवर्क मध्ये इंडिपेंडंट OMS आहे की इंडिपेंडंट AMS सिस्टम आहे. हे सगळं प्रॉपर वेने सिंक्रोनाइज जर करायचं असतं ते आपण वेब स्कॅडा थ्रू करतो. तर वेब स्कॅडा प्लेज अ व्हेरी key role or important role in synchronization of the distribution network. The whole system can be monitored in WebSCADA here. तर ही एक टिपिकल स्क्रीन आहे फॉर मोहनपुरा पंपिंग स्टेशन. हे ओव्हरऑल प्रोजेक्टचं एक ओव्हरव्ह्यू स्क्रीन दिसते. इथे जे आपण जे ऑरेंज कलरमध्ये जे दिसत आहे ते पूर्ण डिस्ट्रीब्युशन CCA नेटवर्क आहे. त्याच्यामध्ये जे येलो आणि ग्रीन कलरमध्ये जे आपण सर्कल्स पाहतोय तर दॅट इज ॲज इट इज अ झूम आउट व्ह्यू. त्याच्यामध्ये ते सगळे आपले OMS कंट्रोलर्स जिथे इन्स्टॉल आहेत ते दिसत आहेत. या एरियामध्ये कुठे किती OMS आहेत ते आपण तिकडे पाहू शकतो. Then in WebSCADA we had tried to cover all the details of each and every component, wherein तुमचं OMS असेल किंवा AMS असेल, RMS असेल, पंपिंग स्टेशन असेल, हे सगळे डिटेल्स आपण इकडे बघू शकतो. आता लेफ्ट हँड साइडला जिथे कर्सर आहे तिथे
आपण पाहू शकता आता ही प्रोजेक्ट ओव्हरव्ह्यू स्क्रीन आहे. त्याच्या खाली जर बघाल तर पंपिंग स्टेशन कंट्रोल आहे किंवा पंपिंग स्टेशनचा जो काही कंट्रोल आहे तो लोकली आपण तिकडे HMI होणार. मगाशी सरांनी जे एक स्लाइड शेअर केली होती आपण जिथे पंपिंग स्टेशनचं ऑटोमेशन आर्किटेक्चर सिस्टम आर्किटेक्चर आपण पाहत होतो. So that system architecture, in that system architecture we had seen like pumping station control आहे तिथे लोकल एक HMI तिथे आपण पाहिला असेल. तो लोकल HMI वरून आपण पंपिंग स्टेशन ऑपरेट करू शकतो इधर और आपण हे जे इथे पंपिंग स्टेशन कंट्रोल जे म्हटलं तिथे पर्टिक्युलर ती स्क्रीन ओपन करून आपण रिमोटली ऑल्सो वी कॅन ऑपरेट द पंपिंग स्टेशन थ्रू वेब स्कॅडा. त्यानंतर आपण इलेक्ट्रिकल पॅरामीटर्स वी कॅन मॉनिटर इन वेब स्कॅडा थ्रू दिस SRT ड्रॉइंग. त्याच्यानंतर जर समजा मल्टी स्टेज पंपिंग स्टेशन्स असतील तर ऑल दीज 4 पंपिंग स्टेशन्स कॅन बी मॉनिटर्ड अँड कंट्रोल्ड थ्रू दिस वेब SCADA on a single window here. So that provision has been given. Also you can see the communication status of each and every component there. म्हणजे आता आपले thousands of devices असतील field मध्ये ते सगळ्या सिस्टमच्या डिव्हाइसेसचं कम्युनिकेशन प्रॉपर होत आहे की नाही होत आहे, वॉट एव्हर थिंग्स आर देयर that can be recorded, monitored, and we can generate reports through this web SCADA here. आता डिस्ट्रीब्युशन नेटवर्क रिपोर्ट एक तुम्हाला पेज दिसेल तिथे. तर डिस्ट्रीब्युशन नेटवर्क रिपोर्ट मध्ये आपण काय करतो की प्रत्येक OMS जे काही डिस्चार्ज आहे किंवा तिथे प्रेशर असेल तर प्रेशर फ्लो व्हॉल्यूम these kind of reports can be generated of each individual component of a device or whereas त्याच्यापेक्षा वरती जर आपण गेले तर each distributed wise also we can generate reports. आपण आता वेळेअभावी मला पूर्ण एक्सप्लेन करता येत नाही कारण आपलं we are running short of time, but we can generate all kind of reports of each and every device or the whole distribution network or the whole web SCADA system. So similarly त्यामध्ये वेगळे आपण ट्रेंड्स पाहू शकतो, कॉन्फिगरेशन पाहू शकतो. हे सगळं असं एक वेब SCADA मध्ये आपल्याला करता येतं. अमोल नेक्स्ट स्लाइड. आता महत्वाचं जे कंपोनंट आहे आपला ते OMS डिव्हाइस ऑब्जेक्ट मॅनेजमेंट सिस्टम. सिस्टम मध्ये आपण रिमोटली आपण काय बघू शकतो आणि कसं मॉनिटर करू शकतो हे जस्ट आय विल एक्सप्लेन इन शॉर्ट. इथे जर आपण बघाल तर एक पॉपअप विंडो ओपन होते. सचिन सर आपला आवाज इको होतोय. ही पॉपअप विंडो आपल्याला दिसेल आणि तिथे आपल्याला सद्यस्थिती आहे ती आपल्याला तिथे आपण पाहू शकतो. त्यामध्ये इनिशियली सचिन सर आपला आवाज इको होतोय. दुसऱ्या लॅपटॉपचा माईक बंद करून घ्या. सॉरी एक मिनिट. ओके सॉरी ओके आय विल एक्सप्लेन इट. इथे लेफ्ट हँड साइडला वी कॅन सी चेक डिझाईन डिटेल्स. चेक डिझाईन डिटेल्स मध्ये जे काही आपण डिझाईन पॅरामीटर्स आहेत ते आपण डिस्प्ले करतो. तिथे एरिया कुठल्या एरिया अंडर दस पर्टिक्युलर चेक फॉल्स नेटवर्क नेम येते, तुझं डिझाईन प्रेशर काय असेल, ऑल डिझाईन पॅरामीटर्स वी कॅन सी इन दिस पर्टिक्युलर विंडो हिअर. त्याच्यानंतर वी कॅन सी द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ द PFCMD हिअर. तर जर आपण बघितलं तर राईट हँड साईडला एक फिल्टर दिसतंय, ग्राफिकल इमेज दिसते, ते फिल्टर आहे. तर फिल्टर मध्ये जसं आता सरांनी एक्सप्लेन केलं होतं की दॅट इज अ सेमी ऑटोमॅटिक filter. We monitor the pressure of inlet and outlet. So if the DP is high, then we'll get an alarm. We need to clean the filter. As it is semi-automated, we have to physically clean. But yes, we can get the alarm in our web SCADA whether it is functioning properly or not. So that alarm is generated there. त्यानंतर PFCMD ची काही स्टेज आहे, तर whether that PFCMD is operating in manual mode, auto mode, flow control mode, there are various mode of operation of this PFCMD and we can control that through this web SCADA here and we can always monitor in our web SCADA. त्याच्या खाली जर आपण बघाल तर तिथे सबचेक स्टेटस आहे. ही जी पूर्ण विंडो दिसते तिथे सबचेक स्टेटस दिसते. तर आत्ताच्या स्टेटस आहे त्या पर्टिक्युलर PFCMDचं ते आपण इकडे पूर्ण मॉनिटर करतोय. त्याचं ऑपरेशन मोड काय आहे, त्याच्यानंतर आत्ता एक्झॅक्टली किती % वॉल ओपन आहे, त्याच्यानंतर फ्लो रेट काय चाललाय तिथे, किंवा आज टोटल व्हॉल्यूम किती झालेलं आहे आणि आता डिस्चार्जला प्रेशर, जसं आता सरांनी कोणीतरी प्रश्न केला होता की डिस्चार्ज प्रेशर किती असायला पाहिजे, तर व्हॉट इज द ऍक्च्युअल डिस्चार्ज प्रेशर ऑल्सो दॅट कॅन बी मॉनिटर्ड हिअर. Then we have different windows, subcheck details and control panel also. So you can control this PFCMD through this web SCADA remotely anywhere from your control room either or through your mobile applications. Next, Amol.
अच्छा, राईट हँड साईडला आपण टॉपला बघितलं तर ते पूर्ण स्टेटस आपल्याला दिसतं, त्याचं हेल्दीनेस ऑफ दिस पर्टिक्युलर पीएफसीएमडी ऑर ओएमएस कंट्रोल वी कॅन सी. तिथे आपल्या आता ऍक्च्युअल टेम्परेचर किती आहे आणि तिथे जर लोरा नेटवर्क आहे किंवा जीएसएम नेटवर्क असेल तर तिथे ते नेटवर्कची सिग्नल स्ट्रेंथ प्रॉपर आहे की नाही. आणि ॲज यू नो दिस इज ऑपरेटेड थ्रू सोलार बेस्ड सिस्टम अँड बॅटरी प्लेज अ की रोल इन दॅट. सो बॅटरी पर्सेंटेज ऑल्सो वी कॅन सी हाऊ मच बॅटरी इज चार्ज अँड वेदर इट इज चार्जिंग प्रॉपरली ऑर नॉट. अँड इफ द सोलार इज देअर अँड समटाइम्स इट हॅपन्स किंवा सोलार कोणीतरी डॅमेज करतं तर सोलारवरनं ती प्रॉपर पॉवर आपल्याला मिळते की नाही, दॅट ऑल्सो वी कॅन मॉनिटर इन दिस पर्टिक्युलर पॉपअप विंडो. थँक्यू. नेक्स्ट. जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं की वेगवेगळ्या काइंड्स ऑफ रिपोर्ट्स वी कॅन जनरेट. तर इथे एक टिपिकल कम्युनिकेशन स्टेटसचं एक रिपोर्ट आपण दाखवलेला आहे. तर प्रत्येक नोडचं काय कम्युनिकेशन आहे ते आपण इथे पाहू शकतो. त्याच्यामध्ये बॅटरी व्होल्टेज आपण काय आहे प्रेझेंटली आणि वेदर इट इज बीन कनेक्टेड ऑर नॉट. इफ इट इज नॉट कनेक्टेड देन इथे डिस्कनेक्टेड दिसतं, नॉट इन ऑपरेशन असं पण दिसेल. सो वेरियस काइंड ऑफ रिपोर्ट्स कॅन बी लॉग्ड हिअर. नेक्स्ट. Here we have tried to demonstrate like as this system is web-based system, so we can integrate it with any of the applications. So in-house we have developed few mobile applications wherein we can remotely identify or we can give the access to specific controllers or engineers. इथे आपण जसं फार्मरला काही पर्टिक्युलर जसं राजूराय सरांनी मगाशी सांगितलं की आपण पुढच्या स्टेजमध्ये जाऊन जर WA आपण फॉर्म झाल्यानंतर त्याच्या WA जे सिनियर ऑफिसर्स असतील त्यांना आपण काही कंट्रोल देऊ शकतो किंवा फार्मरला आपण कंट्रोल देऊ शकतो. काही प्रोजेक्ट्समध्ये वॉटर डिमांड प्रमाणे म्हणजे इट इज अ पेड सर्व्हिसेस, तर तिथे आपण त्यांना पर्टिक्युलर वॉटर डिमांड प्रमाणे रिचार्ज करून त्यांना फक्त ते ऍक्सेस देऊ शकतो फॉर कंट्रोलिंग अवर ऑपरेशन ऑल्सो. सो इट इज अ व्हेरी फ्लेक्सिबल system. We can convert it as per our requirement and we can operate remotely through either mobile application or web-based system. Next, Amol. येस, मगाशी आता सरांनी सांगितल्याप्रमाणे, राजूराय सरांनी सांगितल्याप्रमाणे की इथे आपण काय करतो की ही जी काही सिस्टम आहे ती रिमोटली आपण मॉनिटर करतोय किंवा ऑपरेट करतोय. तर फॉर दॅट टू हॅव सम सेंट्रल कंट्रोल रूम. So this central control room, this is a actual picture of one of the central control room wherein our operators sit together and they operate the pumping stations also and the distribution network also. So मगाशी आपण AV film मध्ये पण बघितलं की काही फार्मर्सची डिमांड नसेल. See, there are different kind of operations. It can be scheduled operation or on-demand operation also. So if there is some issue with the farmer, then they may ask us to stop the water flow. So that can be done through this central control room. And this central control room can be located somewhere in the command area either, or we have a master control room which can be in your WRD office also. So as we have a web-based system, so it is very flexible and you can operate through anywhere where internet is available. So this is a typical central control room. This is another picture of an MGL project central control room where we have a large video screens installed and we can remotely monitor also. And तिकडे आपल्याला आपले historian servers किंवा web-based all data can be stored and reports can be generated in MIS. So डिपार्टमेंटला जे काही रेग्युलर रिपोर्ट्स ची आवश्यकता असते ते आपण इकडनं जनरेट करून ते प्रॉपर मॉनिटर करून किंवा स्टोरेज पण करू शकतो. आपल्याकडे तिथे हिस्टॉरिकल सर्व्हर्स वगैरे पण असतात. सो बेस्ड ऑन अवर रिक्वायरमेंट वी कॅन डिझाइन दिस कंट्रोल रूम ऑल्सो. नेक्स्ट. Okay, that was with the web SCADA and automation part. As we are running out of time, we had tried to just take brief तुम्हाला आयडिया दिली आहे. पुढे जाऊन आपण ऍक्च्युअल डिटेल मध्ये पण आपण वेगळे प्रेझेंटेशन आपण अरेंज करू शकतो. ओव्हर टू राकेश सर अँड अमोल फॉर 30 हेक्टर अँड बिलो PDM नेटवर्क. थँक्यू. आपण आता बघितलं की सरांनी सांगितल्याप्रमाणे आउटलेट मॅनेजमेंट सिस्टम वगैरे आपण लावलेली आहे. पण जी आपण जो चक डिफाईन केलेला आहे whether it is of 30 hectare or 20 hectare, because chuck size may get vary project to project. Maybe Amol, you can start with this. Hello sir. आवाज येतोय ना? Yes sir, येतोय. So chuck size may get vary from 18 to 30 hectare. It will be a project to project basis. So next slide please.
This is typical layout of OMS of 30 hectare with secondary filter, as it is already explained by Ravi sir also. But I want to highlight on more distribution side actually how we are going to distribute the water to end users. पहिले काय होतं की याच्यामध्ये प्रोजेक्टची रिक्वायरमेंट जी होती अशी दिलेली होती की 30 हेक्टर लेवलला जे काही चकची लेवल आहे 30 असेल किंवा 20 असेल या ठिकाणी प्रेशर आणि फ्लो कंट्रोल केला जावा आणि पुढे मग जे सबचकचे वॉल असतील ते ऑटो ऑन ऑफ वॉल लावले जावे आणि त्याद्वारे वेब स्कॉडा थ्रू पाणी दिलं जावं. पण बेसिकली काय होतं की 30 हेक्टर किंवा 20 हेक्टर किंवा 18 हेक्टर जो काही एरिया असेल हा खूप मोठा एरिया आहे. यामध्ये लेवल व्हेरिएशन खूप मोठ्या प्रमाणात होतं. ज्या वेळेस आपण 30 हेक्टर किंवा 20 हेक्टर लेवलला प्रेशर आणि फ्लो कंट्रोल केला आणि आपण ॲझ्युम केलं की प्रत्येक वॉलमधून इक्विटेबल फ्लो जातोय, पण प्रत्यक्षात तसं होत नाही. आपण जर एखाद्या वेळेस म्हणजे आपण एक ॲझ्युम केलं की OMS लेवलला अगर 100 मीटर लेवल असेल आणि एखाद्या सबचेकमध्ये 97 असू शकते, एखाद्या सबचेकमध्ये 104 असू शकते, एखाद्या सबचेकमध्ये 108 असू शकते. तर काय होतं की ज्या ठिकाणी लेवल डाऊन आहे त्या ठिकाणी पाणी जास्त जातं ऑब्व्हियसली. त्यामुळे आपलं जे एंड टार्गेट आहे इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन टू ऑल सबचेक ऑर ऑल एंड युजर्स ते अचीव होत नाही. हे सगळं सोल्युशन्स देण्यासाठी आम्ही एक इनोव्हेटिव्ह सोल्युशन असं प्रपोज केलं की ऑन ऑफ वॉल जे द्यायचे ऑटो ऑन ऑफ वॉल त्याऐवजी पूर्ण प्रेशर फ्लो कंट्रोल मॉनिटरिंग डिव्हाइसेस द्यायचे. मग आम्ही सगळ्या सबचेकला म्हणजे जे काय 5 हेक्टरचे सबचेक आहे यामध्ये पूर्ण सगळे सबचेकचे वॉल जे ते प्रेशर फ्लो कंट्रोल मॉनिटरिंग डिव्हाइस विथ ऑटो ऑन ऑफ प्रोव्हिजन्स म्हणजे जे आपल्याला ऑटोमॅटिकली ऑन ऑफ सुद्धा करता येतील थ्रू SCADA प्रोग्रामिंग थ्रू कंट्रोलर आणि आपल्याला जे काही शेड्युलिंग द्यायचं असेल त्याप्रमाणे देता येईल. जसं आपल्याला 3 वॉल एका वेळेला 3 वॉल दुसऱ्या वेळेला त्याबद्दलही आपण डिस्कस करू की 3च का कशा करता आपण 3च वॉल एका वेळेला चालवायचे आणि नेक्स्ट टर्न मध्ये दुसरे 3 वॉल का चालवायचे. तर बेसिकली हा प्रॉब्लेम त्यामुळे काय झालं की आपल्याला प्रत्येक 5 हेक्टरच्या सबचेक मध्ये इक्विटेबल डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर अचीव करता आलं. कारण काय होतं की प्रत्येक वेळेला 5 हेक्टरचा सबचेक असेल असं काही नाही. एखादा सबचेक 4.5 हेक्टरचा असू शकतो, एखादा 5.5चा असू शकतो. त्याप्रमाणे त्याची प्रत्येकाची डिस्चार्ज रिक्वायरमेंट आणि टोपोग्राफिकल फीचर्स प्रमाणे त्याला ते पाणी देण्यासाठी आपल्याला हे फीचर्स उपयोगात आला आणि हा आपल्याला प्रॅक्टिकल अनुभव आल्यानंतर आपण ह्या सगळ्या नवीन प्रोजेक्ट्समध्ये या पद्धतीचं इनोव्हेटिव्ह सोल्युशन आउटलेट मॅनेजमेंट सिस्टम मध्ये दिलेलं आहे. नेक्स्ट स्लाइड प्लीज. हे एक एक्झाम्पल आहे कुंडलिया मध्य प्रदेश प्रोजेक्टचं ज्याची इरिगेशन ड्युटी 0.45 LPS पर हेक्टर डिझाईन केलेली आहे. मॉडिफाईड पेनमन मेथडने हा डिस्चार्ज कॅल्क्युलेशन केलेला आहे. हा 22 घंट्यासाठी असं डिस्चार्ज कॅल्क्युलेशन केलंय. आता आपल्याला प्रश्न पडतो की 0.45 LPS पर हेक्टर ड्युटी म्हणजे ऍक्च्युअल प्रत्यक्षात किती पाणी द्यायचं आपण. 0.45 लीटर पर सेकंड पर हेक्टर मल्टिप्लाइड बाय 60 सेकंड मल्टिप्लाइड बाय 60 मिनिट मल्टिप्लाइड बाय 22 आवर्स तर आपल्याला मिळतं 35,640 लिटर पर डे पर हेक्टरी आपण पाणी देतो. आता 1 हेक्टर म्हणजे 10,000 स्क्वेअर मीटर. आपण त्याला जर 10,000 स्क्वेअर मीटरने भागितलं 35,640 डिवायडेड बाय 10,000 इट विल कम्स अराउंड 3.56 लिटर वॉटर पर स्क्वेअर मीटर. आता आपल्याला माहिती की जसं आपण रेनफॉल कॅल्क्युलेट करतो की 1 लिटर पाणी 1 स्क्वेअर मीटर मध्ये जर जमा झालं तर ते आपण 1 mm डेप्थ ऑफ रेनफॉल कन्सिडर करतो. म्हणजे इट इज नथिंग बट 3.56 mm पर डे. म्हणजेच आपल्याला जी सिस्टीम डिझाईन करायची ऑन फार्म जी काय मायक्रो इरिगेशन असेल स्प्रिंकलर असेल ऑर ड्रीप असेल किंवा पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क बेसिकली ती आपल्याला 3.56 mm पर डे ह्या वॉटर रिक्वायरमेंटने डिझाईन करावं लागेल. नेक्स्ट स्लाइड. हे पण कुंडलिया मध्य प्रदेश प्रोजेक्टचं एक्झाम्पल आहे. याच्यामध्ये ड्युटी आपण मग अशी बघितलं 0.45 LPS पर हेक्टर आहे. 30 हेक्टर आहे आणि एंटायर फ्लो ॲट 30 हेक्टर इज 0.45 into 30 13.5 LPS. सबचेक वी हॅव डिझाईन्ड ॲज 5 हेक्टर अँड 6 PF CMD वी हॅव प्रोव्हाइडेड फॉर ईच 5 हेक्टर. आता बेसिकली प्रश्न काय पडतो की ज्या वेळेस आपल्याला 30 डाऊन बिलो डिस्ट्रीब्युशन नेटवर्क डिझाईन करायचं आहे आणि आपल्याला सफिशियंट फ्लो सुद्धा द्यायचा आहे ज्याने मायक्रो इरिगेशन सिस्टीम सक्सेसफुली ऑपरेट होऊ शकेल. ह्या कंडिशनमध्ये पाईप डायमीटर ऑप्टिमाइज करायला आणि कॉस्ट ऑप्टिमाइज करायला आपल्याला काही रोटेशनल क्रायटेरिया डिझाईन करावं लागेल. ह्या रोटेशनल क्रायटेरिया डिझाईन करताना स्प्रिंकलर और ड्रिप सुटेबल फ्लो आणण्यासाठी 10 टाइम्स ड्युटी हा कन्सेप्ट आणला. म्हणजे जेणेकरून 0.45 into 4.5 इट इज नथिंग बट टू अराइव्ह सफिशियंट फ्लो which will operate successful micro irrigation on pump system.
त्याच्याकरता आपण मग 4.5 LPS प्रत्येक वॉलला देणार आणि म्हणून आपण सुरुवातीला 3 वॉल नंतर दुसरे 3 वॉल असं त्याचं रोटेशन ऑपरेट करायचं सजेस्ट केलं. आणि यामध्ये प्रत्येक 1 हेक्टर लेवलला 20 मीटर प्रेशर मेंटेन केलंय. नेक्स्ट स्लाइड. तेच टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये एक्सप्लेन केलं की कुंडलिया प्रोजेक्टची ड्युटी पॉईंट 45 LPS पर हेक्टर, ॲव्हरेज चार्ज साइज इज 30 हेक्टर, टोटल फ्लो ॲट 30 हेक्टर इज 13.5 and we have provided 6 hydraulic walls and per hydraulic wall area is 5 hectare and as we discussed we operate 3 walls at a time, so every wall will get 4.5 LPS discharge which will fulfill and so 10 times duty and will have sufficient flow which can operate micro irrigation system successfully on farm level or 1 hectare level. Next slide please. हे स्कीमॅटिक वे मध्ये दाखवलेलं आहे की जसं पहिले 3 वॉल एका सायकल मध्ये चालतील, त्यानंतर दुसरे 3 वॉल एका सायकल मध्ये येतील, नंतर परत तिसऱ्या शिफ्ट मध्ये पहिली जी सायकल 3 वॉलची होती ती चालू होईल. ह्या पद्धतीनं आपल्याला त्याचं इरिगेशन शेड्युलिंग मॅनेज करायचं जेणेकरून मायक्रो इरिगेशन सुटेबल फ्लो आपल्याला तिथं सक्सेसफुली डेव्हलप करता येईल. नेक्स्ट स्लाइड. यामध्ये इथेच दाखवलेलं आहे की आपण 6 वॉल जे दिलेले आहेत प्रत्येक 5 सबजेक्टसाठी आणि प्रत्येक सबजेक्टमध्ये 5 मॅन्युअल वॉल दिले. आता यामध्ये बेसिकली असं आहे की रोटेशन आपण जसं म्हटलं की 3 सब्जेक्टचे वॉल एका वेळेला चालवायचे, पण प्रत्येक सब्जेक्टमध्ये जे मॅन्युअल कंट्रोल वॉल आपण प्रोव्हाइड केलेले 1 हेक्टरला त्यापैकी प्रत्येकातून एकच चालवायचं आहे जेणेकरून प्रत्येक वॉलमधून 4.5 LPS डिस्चार्ज अवेलेबल होईल. म्हणजे 5 सब्जेक्टचे 3 वॉल 5 हेक्टरचे आणि त्यामध्ये प्रत्येकात 1 हेक्टरचा एकच वॉल मॅन्युअल. आता आपल्याला ऑटोमेशन कंट्रोल जो वेब स्काडाचा हा 5 हेक्टर लेवलला आहे आणि 1 हेक्टरचे हे वॉल मॅन्युअल आहे. पण यामध्ये काय आहे की बेसिकली जी मायक्रो इरिगेशन सिस्टीम आपल्याला बेसिकली प्रपोज करायची आहे ही होलिस्टिक अप्रोचने केल्याशिवाय पर्याय नाही. कारण यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या लेवलवर जर डिफरंट मायक्रो इरिगेशन सिस्टम्स असतील, बिकॉज मार्केटमध्ये एन नंबर ऑफ प्रोडक्ट्स आर अवेलेबल विथ डिफरंट डिस्चार्ज, ड्रिपर डिस्चार्ज, डिफरंट स्प्रिंकलर डिस्चार्ज, डिफरंट ऑपरेटिंग रेंज. त्याप्रमाणे काय होईल की शेड्युलिंग जे आपल्याला प्रत्येक लेवलवर मॅनेज करायचं आहे ते खूप कॉम्प्लिकेटेड होईल. करता येणार नाही असं नाही, पण आपल्याला ते सहजरित्या करता येणार नाही आणि त्याचे इतके कॉम्प्लिकेशन्स होतील की ते सहजरित्या मांडणं आणि एक्सप्लेन करणं आणि शेतकऱ्यांना समजणं सोपं जाईल. त्याकरता आपल्याला हा जो 30 हेक्टरचा जो अप्रोच आहे मायक्रो इरिगेशनसाठी हा इंडिव्हिज्युअल बेसिसवर न घेता हा होलिस्टिक बेसिसवर घेऊन त्याला ॲज अ 30 हेक्टर एंटिटी म्हणून आपल्याला बघावं लागेल आणि त्याला ते डिझाईन करावं लागेल. नेक्स्ट स्लाइड. यामध्ये 30 to 5 and 5 to 1 हेक्टरचं स्कीमॅटिक लेआउट दाखवलेलं आहे. OMS लेवलला आपण 25 मीटर रेसिड्युअल प्रेशर मेंटेन केलेलं आहे आणि 1 हेक्टर लेवलला 20 मीटर. मग अशी सांगितल्याप्रमाणे जसं 3 सबजेक्टच्या पाईपलाईनमध्ये आपण एका वेळेला पाणी डिलिव्हर करणार आहोत म्हणजे त्यापैकी आपण जर 5 वॉल घेतले जसं A1, A2, A3, A4, A5 तर पहिल्यांदा A1, B1, C1 वॉलमध्ये पाणी जाईल. त्यानंतर नेक्स्ट टर्नमध्ये D1, E1, F1 मध्ये जाईल. त्यानंतर पुढच्या नेक्स्ट टर्म मध्ये A2, B2, C2 आणि याप्रमाणे पूर्ण 30 हेक्टरमध्ये 3 वॉलच्या ग्रुप प्रमाणे पूर्ण 30 हेक्टर एरिया इरिगेट होईल आणि जेणेकरून प्रत्येक 1 हेक्टरच्या वॉलला आपल्याला 4.5 LPS जो मायक्रो इरिगेशन साठी सुटेबल फ्लो आहे तो मेंटेन करता येईल जेणेकरून ती सक्सेसफुली ऑपरेट होईल. नेक्स्ट स्लाइड प्लीज. आता मेजरली आपण बघितलं की इतके सारे प्रोजेक्ट मध्य प्रदेश किंवा इतर ठिकाणी झालेले, यामध्ये बेसिकली जे क्रॉपिंग पॅटर्न सजेस्ट केले गेलेले आहे त्या क्रॉपिंग पॅटर्न मध्ये 70 ते 80% क्रॉप्स जे आहेत ऑइल सीड्स म्हणा, वीड्स, पल्सेस, तर याला स्प्रिंकलर इरिगेशन सुटेबल सिस्टीम असल्यामुळे बेसिकली आपण स्प्रिंकलर इरिगेशनचं डिटेल डिझाईन यामध्ये डिस्कस करतोय. अदरवाइज वी कॅन ऑल्सो प्रोव्हाइड ड्रिप इरिगेशन सिस्टम अँड मिक्स सिस्टम ऑल्सो कॅन बी इनकॉर्पोरेटेड, बट वी हॅव टू मॅच द ऍप्लिकेशन रेट इन केस ऑफ स्प्रिंकलर अँड ड्रिप. आता यामध्ये आपण इरिगेशन सायकल 8 दिवसाची कन्सिडर करणे रादर इट इज कॅल्क्युलेटेड बाय IS 14792 स्टँडर्ड्स. जे स्प्रिंकलर सिस्टीम डिझाईनचं जे स्टँडर्ड आहे IS 14792 त्याप्रमाणे आपल्याला इरिगेशन इंटरवल कॅल्क्युलेट करावा लागतो. हा प्रत्येक क्रॉप टाईप आणि सॉइल टाईप प्रमाणे व्हॅरी होतो. तर या केसमध्ये आपण तो 8 एवढा कॅल्क्युलेट केलेला असून आपण जर 8 दिवसाचं इरिगेशन इंटरवल घेत असू तर 30 हेक्टरला आपल्याला दररोज 3.75 हेक्टर एरिया इरिगेट करावा लागेल.
आता 3.75 हेक्टर एरिया इरिगेट एका दिवसाला आपल्याला करायचं आहे. मग आपण आता ते किती शिफ्ट मध्ये करायचं हा एक बेसिक प्रश्न निर्माण होतो. आता शिफ्ट म्हणजे शेतकऱ्यांना ज्या स्प्रिंकलर इरिगेशन एक वेळा सिस्टीम लावल्यानंतर ती इरिगेट झाल्यानंतर परत ती दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करावी लागते, कारण कंप्लीट एंटायर एरियासाठी परमनंट स्प्रिंकलर सिस्टीम दिली तर ती कॉस्ट खूप हाय होते. त्याकरता कॉस्ट अफोर्डेबल सिस्टीम देण्यासाठी आपल्याला शिफ्टेबल सिस्टीम सजेस्ट केली जाते आणि ती सहजासहजी शेतकरी विकत घेऊ शकतात. तर आता आपण जसं 22 तुम्हाला सांगतो 2 मिनिटात संपवा, काय झालं जवळपास 2.5 तास झाले. ओके आणि आपण जरा डायरेक्ट प्रश्नोत्तराला जाऊया. ओके ओके. तर ह्या पद्धतीनं आपल्याला मग 66 स्प्रिंकलर्स आणि त्याप्रमाणे एका शिफ्टमध्ये 0.32 हेक्टर एरिया इरिगेट केला जाईल, जेणेकरून आपल्याला एंटायर 30 हेक्टर एरिया इरिगेट होईल. आता आपल्याला स्प्रिंकलर सिलेक्शन करताना सुद्धा याच्यात आपल्या किती पाणी अवेलेबल आहे, जसं 48,600 लिटर एवढा आपल्याकडे फ्लो अवेलेबल आहे. आपण जर 66 स्प्रिंकलर चालवणार असू तर आपल्याला 737 लिटर पर अवरचा स्प्रिंकलर कव्हर करावा लागेल. आपल्याला त्या अनुषंगाने जो आपण डेली पाणी देणार आहे 3.83 mm एवढं पाणी अप्लाय करतोय आणि 8 दिवसाच्या रोटेशन मध्ये आपण ते जे वॉटर रिक्वायरमेंट फुलफिलमेंट करता येईल. नेक्स्ट स्लाइड प्लीज. जसं आपण मगाशी म्हटलं की एका सबचेटच्या एका आउटलेटमध्ये आपण एक स्प्रिंकलर सिस्टीमद्वारे ओनली 0.32 हेक्टर शिफ्ट एरिया जेवढा आपण कव्हर करतोय, तर प्रत्येक शिफ्टमध्ये जसे 3 सबचेटचे मिळून 0.96 हेक्टर एका शिफ्टमध्ये इरिगेट होतील. त्याप्रमाणे 4 शिफ्ट पर डे आणि 8 दिवसाचं रोटेशन अशा 32 शिफ्टमध्ये एंटायर 30 हेक्टर एरिया इरिगेट होईल. आता जसं मगाशी म्हटलं की आपण 4 शिफ्ट घेतल्या, तर सकाळी सुरुवातीला शेतकऱ्यांना 6 वाजता येऊन 2 लाईन इन्स्टॉल करावं लागतील. एक वर्किंग लाईन असेल आणि एक स्टँड बाय लाईन असेल. सकाळी 6 वाजता जी एक शिफ्ट चालू होईल 5:30 तासाची, ती 11:30ला संपेल. तर दुसरी जी ती ऑटोमॅटिक आपल्याला स्काडा थ्रू त्याचं सिग्नल गेल्यानंतर ते ऑन होतील आणि 11:30 ते 17 ते 5 वाजेपर्यंत ती दुसरी शिफ्ट चालेल स्टँड बाय लाईनने. संध्याकाळी 5 वाजता परत शेतकऱ्यांना येऊन 2 लाईन शिफ्ट कराव्या लागतील. संध्याकाळी 5 वाजून ते रात्री 10:30 पर्यंत ते ऑटोमॅटिकली ऑपरेट होईल आणि पुढची स्टँड बाय लाईन जी ऑलरेडी आपण कनेक्ट केलेली असेल ती ऑटो मोड मध्ये ऑटोमॅटिकली रात्री 10:30 वाजता ते सकाळी 4 पर्यंत ऑपरेट होईल. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना फक्त 2च वेळा शेतामध्ये जावं लागेल, जेणेकरून रात्री त्यांना शिफ्टिंग करायची गरज भासणार नाही. आता ही जी इरिगेशन शेड्युलिंग आहे हे आपल्याला जे पाहिजे त्याप्रमाणे आमची जी वेब स्काडा सिस्टम आहे ही अकोमोडेट करू शकते. आपल्याला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीचं इरिगेशन शेड्युलिंग आपल्याला त्यामध्ये इन्सर्ट करता येतं. हे जस्ट एक्झाम्पल म्हणून आपण एक्सप्लेन केलेलं आहे. जसं मगाशी मी म्हटलं की एका शिफ्टमध्ये 0.32 हेक्टर आणि एक सबचेट आहे. 2 वेळेला जसं इरिगेशन मध्ये येतो, जसं फर्स्ट शिफ्ट आणि थर्ड शिफ्ट मध्ये पहिला ग्रुप येतो आणि दुसरा ग्रुप दुसऱ्या आणि चौथ्या शिफ्ट मध्ये येतो. तर प्रत्येक सबचेट मध्ये एका वेळेला 0.63 हेक्टर एरिया इरिगेट होतो. असं करून दिवसभरामध्ये 3.80 हेक्टर एरिया इरिगेट होऊन 8 दिवसामध्ये कंप्लीट 30 हेक्टर एरिया आपल्याला इरिगेशन करता येतो. नेक्स्ट स्लाइड प्लीज. ह्याच पद्धतीने अगर आपल्याला ड्रिप सिस्टीम जर द्यायची असेल तर यामध्ये आपण 2 लिटर डिस्चार्ज ड्रिपर डिस्चार्ज 40 सेंटीमीटर स्पेसिंगला आणि 1.4 लिटर स्पेसिंगला जर ड्रिपर डिस्चार्ज डिझाईन केला तर त्याचा ऍप्लिकेशन रेट 3.57 येतो आणि आपली वॉटर रिक्वायरमेंट आहे 3.56. म्हणजे इट इज ऑलमोस्ट मॅचिंग. म्हणजे आपल्याला एक तास जर ड्रिप सिस्टीम चालवली तर आपल्याला वॉटर रिक्वायरमेंट फुलफिल करता येते. म्हणजे आपला शिफ्ट टाइम झाला 1 तास. 22 तासामध्ये अशा करून आपल्याला 22 शिफ्ट इरिगेट करता येते. तर 30 डिवायडेड बाय 22 म्हणजे एका शिफ्टमध्ये 1.36 हेक्टर एरिया इरिगेट होईल आणि असं करून 22 शिफ्टमध्ये एंटायर 30 हेक्टर एरिया आपल्याला इरिगेट करता येईल. आता आपल्याला जर मिक्स सिस्टीम करायचं असेल तर त्या पद्धतीने डिझाईन करता येतं. जसं रवी सरांनी मग असे सांगितल्याप्रमाणे नेक्स्ट स्लाइड प्लीज. सक्सेसफुल इम्प्लिमेंटेशन आणि लॉंग टर्म सस्टेनेबिलिटीसाठी फार्मर अवेअरनेस ट्रेनिंग, कॅम्पेनिंग आणि फॉर्मेशन ऑफ वॉटर युटिलायझेशन सगळ्या प्रकारची हेल्प आम्ही देतो. त्यासाठी डेमॉन्स्ट्रेशन फार्म्स, ट्रेनिंग, फार्मर सर्व्हिस सेंटर्स, कॅपॅसिटी बिल्डिंग ह्या पद्धतीचं सगळं फार्म मॅनेजमेंटचं टर्न ही काम आम्ही करतो. हे राकेश हे स्किप करूया आपण. ओके, थँक्यू. काही प्रश्न असतील तर मॅडम तुम्ही शेअर करून टाका लोकांबरोबर हे. हो सर आम्ही शेअर करतो. थँक्यू साई संकेत टीम. कुणाला जर का साई संकेत टीमला काही कोणाला प्रश्न विचारायचे असतील तर आपण प्लीज विचारावे.
हॅलो. हां, छान प्रेझेंटेशन होतं. मी प्रवीण कोल्हे बोलतोय, हा सुप्रिटेंडेंट येस इंजिनियर. तुमचं प्रेझेंटेशन शेअर करा आणि डेफिनेटली टाईम जरी कमी पडला तरी इट वॉज व्हेरी इंटरेस्टिंग टू हिअर. एकच छोटा प्रश्न आहे की हा सर. आता सिग्नलवरून डाटा कलेक्ट होणे आणि सर्व्हरला समजा कंट्रोल रूमला कम्युनिकेट होणे याच्यामध्ये टाइम लॅग किती आहे? तो सर दॅट इज अ रिअल टाइम डेटा ट्रान्सफर सर. आपण तरी काहीतरी सेकंडमध्ये टाइम लॅग असेल ना, जसं आता आपण स्ट्रीमिंग करतो याच्यामध्ये पण 2 नाही तर काही सेकंद. मिली सेकंड्स मध्ये असतं. बिकॉज कसं आहे दॅट ऑल डिपेंड्स ऑन नेटवर्क अवेलेबिलिटी. जर समजा GSM नेटवर्क स्ट्रॉंग असेल आणि सिग्नल स्ट्रेंथ जर प्रॉपर असेल तर इट इज हार्डली इन मिली सेकंड्स. सो ऍक्च्युअली इट इज व्हर्च्युअली रिअल टाइम डेटा ऑन. ठीक आहे, थँक्यू. थँक्यू. थोडा जरा वेळ जास्ती घेतला पण टॉपिक एवढा लांब आहे आणि कोल्हे सरांना, मॅडमला आणि नार्वेकर सरांना मी विनंती करेन की पाहिजे तर आपण एक दिवसाचा वर्कशॉप घेऊन या प्रत्येक टॉपिकमध्ये डिटेलमध्ये जाऊ शकतो. तर आमच्याकडे आम्हाला आनंद होईल असं काही तुमच्याकडनं प्रपोजल आलं तर आपण एकत्र करूया. सॉरी फॉर टेकिंग मोर टाईम. हो, नक्कीच करूया. करूयात, नक्की करूयात. ओके. आणखीन काही एखादा प्रश्न असेल तर आपण कुणाचे घेऊ काही शकतो. प्रश्न आहेत का? अदरवाईज नार्वेकर बोलतोय. काल मगाशी राजूने सरांनी